हरे कृष्ण. हरे स्क्रीन कृष्ण. दिसते, आवाज ऐकू हरे कृष्ण. येतोय. येतोय ना? चालेल, आपण आता चालू करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामिन् इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चातदेशतारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगत्पते गोपेश गोपिका कांत राधाकांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद. हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे. सर्वांचं स्वागत आहे. आता आज आपण मला दुसरा अध्याय आज संपवायचा आहे. बघूया आता कसं काय जमतंय ते. तर अध्याय सुरू करण्या अगोदर आपण जिकडे आहात तिकडनं तुम्ही श्री श्री राधा गोविंदांना साष्टांग नमस्कार करा, त्यांचे आशीर्वाद घ्या. त्यांच्या कृपेमुळे आज आपण भगवद्गीता ऐकू शकतोय आणि समजू शकतोय. श्रील प्रभुपादांनी सोप्या शब्दात आपल्यासाठी भगवद्गीता लिहून ठेवली आहे. त्यांचे सुद्धा आभार मानूया, त्यांना साष्टांग नमस्कार करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, उपक्रम केला, प्रेमा माताजी ज्यांनी पण या स्लाइड्स तयार करण्यात खूप मदत केली आणि ज्यांनी मला पर्सनली ट्रेन केलं, या दोघांनाही मी साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे तुमच्या हृदयामध्ये स्थित असलेला कृष्ण परमात्मा स्वरूपात आहे, त्या परमात्म्याला सुद्धा मी नमस्कार करते. आणि आता आपण आपला अध्याय चालू करूया. आपल्याला तर मला वाटतं 2.47 पासून चालू करायचं आहे. पण त्या अगोदर कुमुद माताजी श्लोक म्हणता ना? येस माताजी. 2.14 पासून स्टार्ट करायचं आहे जी. करायचं. येस माताजी, करायचं. आणि अनुवाद वाचायचंय 2 क्षितिजा माताजी. जी. चालू करा कुमुद माताजी. येस माताजी, 1 मिनिट. मी ते जॉईन फास्टचा मेसेज शेअर करते ग्रुपमध्ये. तुम्हाला पर्सनल वर पाठवलेलं आहे बघा मी. माताजी माझ्याकडे आहे, मी पाहिलंय. ठीक आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन
मा कर्मफल हेतुर्भुः मा ते संगोस्त्व कर्मणि. हरे कृष्ण माताजी. अनुवाद वाचते माताजी, काम करते मी पण. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत होतो नाही आहोत. नाही, हे नाही श्लोक 2.14 2.44 रोज आपण वाचतो ना, 5 ओके ओके, श्लोक. शुअर शुअर, हा, वाचते. ते वाचायचे. हो हो, ठीक ठीक, वाचते. येस, पुढे चालले गेलेले मी पाहते माताजी. अध्याय 2, श्लोक क्रम 14. आणि सगळ्यांनी म्यूट राहून ते श्लोक म्हणायचे कुमुद माताजींबरोबर. थोडस आपलं पठण झालं पाहिजे. मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय शीतोष्णा सुख दुःखदः आगमप्पायिनो नित्यः तान्ति तिक्षस्व भारत. श्लोक क्रम 44. भोगैश्वर्य प्रसक्तानां तया परत चेतसा व्यवसायात्मिका बुद्धिः समाधौ न विधीयते. श्लोक क्रम 67. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो नो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नाभम् इवाम्बसि. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. अध्याय 4, श्लोक क्रम 9. जन्म कर्म च मे दिव्यम् एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अध्याय 9, श्लोक क्रम 34. मन्मना भव मद्भक्तः मद्याजी मां नमस्कुरु मामे वैश्यसि युक्त्वैवम् आत्मानं मत्परायणः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सदैव आपले मन सदैव माझे चिंतन करण्यामध्ये युक्त कर. माझा भक्त हो, मला नमस्कार कर आणि माझे पूजन कर. माझ्यामध्ये पूर्णपणे रममाण झाल्याने तू निश्चितच मला प्राप्त होशील. हरे कृष्ण. तर आता हे श्लोक रोज आपण पाठ करायचे. आता तुम्हाला इकडे त्याची ट्यून, त्याची चाल जरा समजली असेल तर मग तुम्ही जरी आपला क्लास झाल्यानंतर किंवा दिवसभरात कधी वाचले तर ते चांगलं आहे. म्हणजे आपण थोडीशी आपल्याला पठण करायची सवय होते. हा, तर आता आपण जरासा थोडासा रिकॅप घेऊया, काय काय बघितलं. पहिला अध्याय झाला, अर्जुनाने सांगितलं मला युद्ध करायचं नाही आणि त्यातली कारणं सांगितले. पहिलं कारण काय होतं? करुणा. बरोबर, करुणा. आणि ते कृष्णानी त्या करुणेचं उत्तर कसं दिलं? 2.11 ते 2.30 इतक्या श्लोकांमध्ये अर्जुनाला आत्मज्ञान दिलं. त्यांनी सांगितलं की तुला असं वाटतंय की तू यांना मारणार आहेस का, पण आत्म्याचा वध कधीच होऊ शकत नाही. आणि मग आत्म्याचे विविध गुण सांगितले. मग त्याच्यानंतर आत्म्याचे गुण सांगितल्यावर, आत्म्याचं ज्ञान दिल्यावर 2.31 to 2.37 या श्लोकांमध्ये कृष्णाने अर्जुनाला सांगितलं की तू क्षत्रिय आहेस. तू जर युद्धातून पळून गेलास तर तुझी अपकीर्ती होईल, निंदनीय शब्दात तुझ्याबद्दल लोक बोलतील. तर हे तू कसं काय सहन करून घेशील? तू पळून जाशील युद्धातून, पण तुझ्या मनाचं काय
करशील, विच इज अ स्टोर हाऊस ऑफ डिझायर्स. तुला केलेला अपमान तुझ्या मनाला एकसारखा खात राहील. म्हणजे आपण बघितलं की इकडे श्रीकृष्णाने त्याच्या अर्जुनाच्या सायकोलॉजीवर वार केलाय आणि एका बाजूनी कृष्णाने सांगितलंय की तू जो विचार करतोयस की मला आनंद नाही, हा चुकीचा विचार आहे. तू जिंकलास तर तू या पृथ्वीचा सम्राट होणार आहेस आणि जर तू युद्ध करता करता ठार झालास तर मात्र तुला वीरगती प्राप्त होईल आणि स्वर्गामध्ये तू अमर्याद सुख आणि आनंद उपभोगशील. मग त्याच्यानंतर आपण बघितलं 38, आता आपलं अजून चालू आहे ते 38 to 53. यात अर्जुनाला असं वाटतंय की मी पाप करतोय, या माझ्या गुरुजनांना, आजोबांना, नातेवाईकांची हत्या करून किंवा त्यांना मी युद्धामध्ये मारणार आहे, म्हणून मला पाप भोगावं लागेल. तर मग त्याचं उत्तर देताना कृष्ण सांगत आहे की तू माझ्या आदेशानुसार जेव्हा कर्म करत आहेस तेव्हा तू कर्म बंधनात अडकत नाहीस, तुला पाप भोगावं लागणार नाहीये. आणि मग 2.41 मध्ये अर्जुनाचं आणि एक कारण असतं की मी युद्ध करणार नाही, आणि ते कारण म्हणजे असमंजस, की मी असमंजस आहे, नक्की मी काय करू. मग कृष्ण सांगतो अर्जुनाला की तुझी जी बुद्धी आहे त्याला अनंत शाखा फुटलेल्या आहे, तुझी बुद्धी एकाग्र कर, मी जे काय सांगतोय त्याच्यावर बुद्धी एकाग्र कर आणि युद्ध कर. मग हे तुला असमंजसपणा जो आहे तो असमंजसपणा तुझा दूर होईल आणि तुझ्या मनामध्ये क्लॅरिटी येईल. तर अशा तऱ्हेने 38 to 53 या श्लोकांमध्ये पाप कर्म, तू हे पाप कर्म करत नाहीयेस, आणि 2.41 मध्ये असमंजसपणा असं सांगितलंय. मग इतकं सगळं जेव्हा अर्जुन ऐकतो, आता बघा कर्म कांड जेव्हा चालू झालं म्हणजे साधारण 2.31 पासून कृष्ण काय सांगत आहे अर्जुनाला की तू कर्म कर, मग तू तुझी ड्युटी करायची सोडू नकोस, पण तू जे काय कर्म करतोयस त्याचं फळ मला अर्पण कर. आणि असं कृष्ण का सांगतोय अर्जुनाला, म्हणजे अशा माणसाचं मन कसं राहतं, स्थिर राहतं, डिटरमाइंड राहतं, आणि कृष्णाचे इन्स्ट्रक्शन्स तो माणूस उत्तमरित्या पाळू शकतो. तर ते शेवटचे जे श्लोक आहेत, एक 15 एक श्लोक 54 ते 72 या श्लोकामध्ये स्थिताधीर मुनीचं सांगितलंय. आता आपण अजूनही कृष्ण अर्जुनाला सांगतायत की तू कर्म कर. आता कर्म कोणासाठी कर, कर्म माझ्यासाठी कर. तू जे काय कर्म करणार आहेस त्याच्या फळाकडे तू बघू नकोस. तर आता हा गीतेतला जो श्लोक आहे, फेमस श्लोक आहे, कर्मण्यवाधिकारस्ते. कुमुद माताजी. हरे कृष्णा. 2.47 कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफल हेतुर्भुः मा ते संगोऽस्त्व कर्मणि. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आपले नियत कर्म करण्याचा तुला अधिकार आहे, पण कर्मफळावर तुझा अधिकार नाही. आपल्या कर्मफळास आपण कारणीभूत आहोत असे तू कधीही समजू नकोस. तसेच आपले कर्तव्य न करण्यामध्येही तू आसक्त होऊ नकोस. हरे कृष्ण. म्हणजे आता जरासं कृष्ण कर्मामध्ये खोल जाऊन अर्जुनाला सांगतात. आता इकडे हे जे हा जो श्लोक आहे ना त्याच्यामध्ये 4 इन्स्ट्रक्शन्स दिलेल्या आहेत. तर याच्यामध्ये प्रथम श्रीकृष्णाने सांगितलंय की तू कर्म कर, पण फळाकडे बघू नकोस. डू युअर ड्युटी विदाउट एक्सपेक्टेशन. हे पहिलं इन्स्ट्रक्शन झालं. दुसरा जो आदेश कृष्णाने दिलेला आहे की जे फळ
मिळणार आहे. तू कर्म केल्यावर त्याचा तू भोगता नाहीच आहेस. हे दुसरं इन्स्ट्रक्शन झालं. तिसरं इन्स्ट्रक्शन म्हणजे काय आहे की तू असं मानू नकोस की मी करता आहे. तू कर्म करणार आहे म्हणजे तूच करता आहेस. म्हणजे गिव्ह अप द प्राईड ऑफ डुअरशिप की मी करता आहे. तर ही चुकीची समजूत आहे. आणि चौथा म्हणजे की कर्म करायचं नाही, इकडे आसक्त होऊ नकोस, म्हणजे युद्धातून पळून जाऊ नकोस. तर ही 4 इन्स्ट्रक्शन्स कृष्णाने दिली आहेत. कृष्णाने सांगितलंय की ड्युटी करण्याची, तू ड्युटी कर, ड्युटीवर तुझा अधिकार आहे, तू कर्म कर, म्हणजे यू हॅव द राईट टू परफॉर्म युअर ड्युटी. आणि इकडे बघा शब्द कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन, परत मा शब्द या श्लोकामध्ये 3दा आलाय. माचा अर्थ नाही, म्हणजे तू ड्युटी करण्याचा तुला अधिकार आहे, पण निश्चितच तुला फळाच्या, जे काही तुला फळ मिळणार आहे त्यावर तुला अधिकार नाहीये असं सांगितलंय. आणि तू असं मानू नकोस की मी करताय, म्हणजे डू नॉट बिकम द कॉज ऑफ द रिझल्ट, म्हणजे जो काय फळ आहे, तर जे काय फळ आहे त्याचा करता तू नाहीयेस. म्हणजे तू तुझी ड्युटी उत्तम तऱ्हेने केलीस म्हणून तुला हे फळ मिळालं, याच्याकडे मी करता आहे याच्याकडे तू अटॅच होऊ नकोस. ही चुकीची समजूत आहे. आणि शेवटचं म्हणजे डोंट बी अटॅच टू इनॅक्शन, म्हणजे ड्युटी करायची नाही असं अजिबात करू नकोस. तर आता इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलंय की कर्म म्हणजे 2 तऱ्हेचे असतात. म्हणजे खरं म्हटलं तर 3 तऱ्हेचे असतात. एक म्हणजे आपलं नियत कर्म. नियत कर्म म्हणजे काय की ज्याप्रमाणे शास्त्रांमध्ये, वेदांमध्ये लिहिलंय त्याप्रमाणे जेव्हा आपण कर्म करतो त्याला नियत कर्म म्हणतात, म्हणजे चांगलं कर्म थोडक्यात. दुसरं जो कर्माचा प्रकार इकडे सांगितलाय तो म्हणजे विकर्म. विकर्म म्हणजे जे चुकीचं, जे वेदांमध्ये निषिद्ध मानलेलं आहे, म्हणजे मांस मटण खाणे किंवा चोरी करणे, हे जे अशी कर्म आहेत त्याला विकर्म म्हणतात. आणि इकडे जे तिसरं कर्म सांगितलंय ते म्हणजे इन ऍक्शन, म्हणजे आपली ड्युटी करायचीच नाही. हेच आपण परत 4थ्या अध्यायात शिकणार आहोत. पण तिकडे 3 प्रकारचे कर्म म्हणजे कर्म, विकर्म आणि अकर्म. अकर्म म्हणजे जे आपण कृष्णासाठी कर्म करतो त्याला अकर्म. पण इकडे 3 प्रकारचे कर्म त्यांनी असे सांगितले की एक म्हणजे नियत कर्म, एक म्हणजे विकर्म आणि एक म्हणजे कर्म करायचंच नाही किंवा इन ऍक्शन. तर आपण कधीही इन ऍक्शनला कधीही आसक्त व्हायचं नाही, की आपली जी ड्युटी आहे, जे नियत कर्म आहे ते आपण करायचं आणि फळाची आशा अजिबात ठेवायची नाही. बघा, जेव्हा आपल्याला बरं नसतं तेव्हा आपण औषधं घेतो. तर ती औषधं का घेतो? कारण ती प्रिस्क्राईब केलेली असतात, डॉक्टरांनी प्रिस्क्रिप्शन लिहिलेलं असतं त्याप्रमाणे औषध घेतो. तसंच तोच ऍटिट्यूड आपण आपल्या कर्मामध्ये ठेवला पाहिजे. कसं काम करायचं? जसं शास्त्रात प्रिस्क्राईब केलंय. शास्त्र म्हणजे आपल्यासाठी एक प्रिस्क्रिप्शन आहे. आपल्याला माहीतच नाहीये की आपल्याला आजार आहे, की आपल्याला भवरोग आहे. फक्त आपल्याला वाटतं शरीराला आजार झाला की आपल्याला डॉक्टरकडे जायचंय. पण जो सर्वात मोठा रोग आहे, जो भवरोग आपल्याला झालेला आहे, त्याची जाणीवच नाहीये आपल्याला. आणि याचं प्रिस्क्रिप्शन कुठे दिलंय? वेदांमध्ये दिलंय. तर आपला मूड कसा पाहिजे? जेव्हा आपण कर्म करतो तेव्हा जसं आपण बरं नसताना औषध घेतो ते स्ट्रिक्टली पाळतो. डॉक्टरांनी सांगितलं सकाळी 7ला उठल्यावर औषध घ्या, दुपारी 3ला घ्या, रात्री झोपायच्या अगोदर 11 वाजता औषध घ्या. पाळतो की नाही आपण तसं?
तो मूड काय आहे आपला, तसाच मूड इकडे पण हवा नियत कर्म करताना. आता कृष्ण अर्जुनाला का सांगत आहे, अर्जुना तू युद्ध कर, पण युद्धाच्या फळाचा विचार करू नकोस. पण अर्जुन म्हणतो फळाचा तर दूरच, मला युद्धच करायचं नाहीये. म्हणून इकडे अर्जुनासाठी खास इन्स्ट्रक्शन आहे, डोंट बी अटॅच टू नॉट वर्किंग. म्हणजे डोंट बी अटॅच टू इनॅक्शन, की मला युद्धच करायचं नाहीये. हे जे काही तू म्हणतोयस हे पूर्ण चुकीचं आहे. तर अर्जुनाचं हे जे नॉन पार्टिसिपेशन आहे, युद्धामध्ये त्याला भाग घ्यायचा नाहीये, तर याकडे अर्जुन अटॅच्ड आहे. हा, म्हणजे बघा ही सुद्धा एक सूक्ष्म स्तरावर इंद्रिय तृप्ती झाली, की मला त्या स्वजनांना मारायचं नाहीये. सो ही सुद्धा एक प्रकारची इंद्रिय तृप्ती झाली. आता अटॅचमेंट कशी असू शकते, एक पॉझिटिव्ह अटॅचमेंट आणि नेगेटिव्ह अटॅचमेंट. तर जी पॉझिटिव्ह आसक्ती आहे ती म्हणजे कशी आहे, की मी काम करणार आणि मला फळ पाहिजे. आणि जी नेगेटिव्ह अटॅचमेंट आहे, आता अर्जुनाला नेगेटिव्ह अटॅचमेंट आहे, की मला माहिती आहे युद्ध झाल्यावर याचे परिणाम काय होणार आहे, आणि मला हेही माहिती आहे की हे जे परिणाम होणार आहेत हे माझ्या इच्छेनुसार होणार नाहीये, किंवा द रिझल्ट इज अनडिझायरेबल, माझ्या इच्छेनुसार काहीच होणार नाहीये. म्हणून हे नकोच आहे मला, आणि म्हणून मला माझी ड्युटी करायचीच नाहीये. तर इकडे अर्जुनाची अटॅचमेंट कुठे आहे, इन ऍक्शन कडे. म्हणून इकडे कृष्णाने सांगितलंय की तुमची ड्युटी तुम्ही केलीच पाहिजे. इन ऍक्शन कडे तुम्ही अटॅच होऊ नका, तुम्ही आसक्त होऊ नका. कारण दोन्ही विकर्म आणि इनॅक्शन, इनॅक्शनला मराठीत काय म्हणतात, कर्म करायचं नाही, म्हणजे आपली ड्युटी करायची नाही. आणि विकर्म अरे काम दोन्ही, त्याला कर्मत्याग म्हणतात. बरं, कर्मत्याग आणि विकर्म दोन्हीही दोन्हीही पाप आहे, आणि हे दोन्हीही पापांचे परिणाम तुला भोगावे लागणार आहे. तर आता इकडे तुम्हाला तुमचं नियत कर्म करायचं. मी तुम्हाला सांगितलं तुमचा मूड कसा पाहिजे, ड्युटी बरोबर करायची. डॉक्टरांनी जसं सांगितलंय तसं औषध घ्यायचं. आपल्याला भवरोग झालेला, नियत कर्म कसं करायचं, जसं प्रिस्क्राईब केलेलं आहे, जसं वेदांमध्ये दिलेलं आहे तसं. फळांकडे अजिबात बघायचं नाही, ती डिटॅचमेंट आली पाहिजे. स्वतःला म्हणायचं नाही की मी करता आहे, आणि कधीही कर्मत्याग करायचा नाही, म्हणजे ड्युटी करण्यात कधीही आळस दाखवायचा नाही. आता यातलं जे हे आहे ना, की तुम्ही तुमचं कर्म करा पण फळाकडे आसक्त होऊ नका. हा, तर आता हे अवघड आहे की नाही. आपण सर्वजणच कर्म करतो आणि फळ असतंच, आणि कधी कधी असं होतं ते फळ आपल्याला माहित असतं काय मिळणार आहे, मग आपण खूप जोराने प्रयास करतो आणि खूप इंटरेस्ट घेतो, आणि फळाचा त्याग करायचं म्हणजे कसं, हे अवघड वाटतंय ना जरा. म्हणून इकडे आता थोडस मी तुम्हाला समजावून सांगते की फळाचा त्याग जो आहे तो आपण कसा केला पाहिजे. आता जेव्हा आपण कुठलेही कर्म करतो तेव्हा त्यात आपले खूप प्रयत्न असतात. हा, आणि मग जे आपल्याला यश अपयश मिळतं ते आपल्या पूर्वकर्मानुसार मिळतं. आणि मग तिसरा एक भाग आहे म्हणजे कृष्णाची इच्छा. तर फळ आहे हे 3 गोष्टींमुळे मिळतं. आपले प्रयत्न, आपली डेस्टिनी किंवा आपले जे पूर्वकर्म आहे त्याप्रमाणे यश किंवा अपयश आपल्याला मिळणार आहे की नाही, आणि तिसरं म्हणजे कृष्णाची इच्छा. तर आपले एफर्ट्स किती आहेत, फक्त 33%, 33.3
पर्सेंट आहे. मग आपण आपले जे एफर्ट्स आहेत ते पूर्ण जोमाने खूप व्यवस्थित करायचे. झालं, आपली ड्युटी झालेली आहे. फळाकडे आपण बघायचंच नाही, कारण आपल्या कंट्रोलमध्येच नाहीये. 66.666% ते आपल्या हातातच नाहीये, बियॉन्ड युअर कंट्रोल. त्याच्यामुळे आपण फळाकडे लक्ष नाही द्यायचं. ज्या क्षणी आपण फळाकडे लक्ष देतो, आपल्यामध्ये चिंता, भय, अँझायटी, सगळ्या नेगेटिव्ह इमोशन्स ज्या आहेत त्या येतात. आणि आपण जेव्हा लक्षात ठेवतो की हे माझ्या कंट्रोलमध्ये नाहीये, पण माझ्या कंट्रोलमध्ये काय आहे, उत्तम प्रयत्न करायचे, माझ्या जॉबवर मी उत्तम तऱ्हेने फोकस करणार, पण बाकी फळावर मात्र माझा अधिकार नाही. तर लक्षात ठेवा, या 3 गोष्टी आहेत: तुमचे प्रयत्न, तुमचं पूर्वकर्म आणि कृष्णाची इच्छा. हा, तर आपण जेव्हा जेव्हा आपण फळाची चिंता करत नाही किंवा रिझल्टची चिंता करत नाही, तेव्हा तुम्ही तुमचा पूर्ण फोकस, म्हणजे तुमचे जे प्रयत्न आहेत ते इतके एकाग्र होतात आणि जो रिझल्ट तुम्हाला मिळणार आहे, की जे वाटतं तुम्हाला मिळणार आहे, त्याच्यापेक्षा जास्तच चांगलं तुम्ही करू शकाल. तर हे लक्षात ठेवा की तुम्हाला जे फळ मिळणार आहे ते 3 गोष्टींवर डिपेंडेंट आहे. तुमचे प्रयत्न म्हणजे ओन्ली 33%. तर आता आपण पुढचा, यात थोडस वाचूया आपण. सेकंड पॅरेग्राफ, नियत कर्म. हरे कृष्ण. नियत कर्मांचा विचार केल्यास अशा प्रकारचे कर्म 3 प्रकारे विभाजित करता येते: नित्य कर्म, नैमित्तिक कर्म आणि सकाम कर्म. शास्त्रांच्या आदेशानुसार कर्तव्य म्हणून फल इच्छा विरहित केलेले कर्म सत्वगुणयुक्त कर्म असते. फळाची आशा ठेवून केलेले कर्म बंधनकारक ठरते, म्हणून असे कर्म अशुभ असते. स्वतःचे नियत कर्म करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे, पण त्याने फळावर आशा न ठेवता कर्म करणे आवश्यक आहे. असे निष्काम भावाने केलेले कर्म निसंशयपणे मनुष्याला मोक्ष मार्गावर घेऊन जाते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तर आता तुम्हाला लक्षात आलं की आपण कर्म कसं करायचंय, की आपण फळाची अपेक्षा न ठेवता, फळाकडे बघायचं सुद्धा नाहीये, पण आपले जे प्रयत्न आहेत ते खूप जोमाने करायचे, चांगल्या तऱ्हेने करायचे. ऍक्शन ही करायचीच आहे. कर्मत्याग हे कधीच करायचं नाही. कर्मत्याग आणि विकर्म दोन्ही जर आपण केलं तर आपल्याला हे पाप आहे आणि पापाचे परिणाम भोगावे लागणार आहे. बरं, आता हरे कृष्ण माताजी. हरे इथं कृष्ण. कर्म बोला. त्यागला शब्द अकर्म आहे ना? नाही, अकर्म इकडे नाहीये, ते 4थ्या अध्यायात आहे. इकडे कर्म त्याग म्हटलंय, कर्म करायचंच नाही. पहिल्या पॅरेग्राफ मध्ये आत्ता माताजींनी वाचलं त्याच्यावरती काय आहे? नियत कर्म. नाही, वरती त्यावरच्या पॅरेग्राफ मध्ये या ठिकाणी कर्म, विकर्म आणि अकर्म. बरोबर, इकडे अकर्म दिलेलं आहे, पण इकडे अकर्माचा त्यांनी अर्थ दिलेला आहे स्वतःचे कर्म न करणे, आणि इकडे अकर्म नाही शब्द वापरला. मी म्हटलं कर्माचे त्याग. कर्म ते परत कन्फ्युजन होतं ना. अकर्म हा. म्हणजे काय आहे, की आपण जे कृष्णासाठी कर्म करतो ते 4थ्या अध्यायात. इकडे बरं. कर्माचा अर्थ काय आहे, की कर्माचे त्याग करायचे किंवा इनॅक्शन. मी शब्द वापरला इनॅक्शन. हा, आता चालेल. हरे कृष्ण माताजी, नित्य हा. कर्म आणि नैमित्तिक कर्म समान सांगा ना जरा. काय? परत नित्य बोला. कर्म आणि नैमित्तिक कर्म, नियत कर्माचे त्यात हा, हे बघा, जे नित्य कर्म आहे ते म्हणजे रुटीन वर्क. नैमित्तिक कर्म म्हणजे इमर्जन्सी ड्युटी. कधी कधी अच्छा. आपल्याला लागतं ना, मेडिकल इमर्जन्सी असते. आणि सकाम कर्म म्हणजे डिझायर्ड ऍक्टिव्हिटी. सकाम कर्म. हरे कृष्ण माताजी. हा, बोला. मी थोडं सांगू का? हा, सांगा ना. हा,
नियत कर्म म्हणजे प्रारब्धानुसार आपल्या वाट्याला आलेले जे कर्म आहेत ते. नैमित्तिक कर्म म्हणजे महालक्ष्मी, दसरा, दिवाळी असे जे सण असतात ते. आणि सकाम कर्म म्हणजे नवस करून जे आपण म्हणतो की माझं हे होऊ दे म्हणजे मग मी हे करीन, तर ते सकाम कर्म. पण इकडे आपल्याला शिल प्रभुपादांनी सांगितलंय नित्यकर्म म्हणजे रुटीन वर्क, जरासं routine work. वेगळं सांगितलंय. नैमित्तिक कर्म म्हणजे इमर्जन्सी ड्युटी आणि सकाम कर्म म्हणजे डिझायर्ड ऍक्टिव्हिटी. डिझायर्ड. आता तुम्हाला हे सगळं कृष्ण भावना किंवा आपण कृष्णासाठी कर्म करायचं हे समजलंय. मग आता तुम्ही ठरवलं की आपण जाऊन मंदिरामध्ये सेवा करायची. हो. काय झालं? हे डिझायर्ड ऍक्टिव्हिटी तुम्ही डिझायर केलंय ना, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला ज्ञान मिळालेलं आहे, बरोबर? जाऊन हो. सेवा करायची. समजलं? हो. असे 3 प्रकार सांगितलेले आहेत. नाही. बरं, चालेल. आता बघा, जी आपण कर्म करतो तेवढंच आपल्या हातात असतं, म्हणजे प्रयत्न आपल्या हातात असतात. आता तुम्हाला माहिती आहे ना ती खारीची गोष्ट, हनुमान जेव्हा सेतू बांधत होते वानर सेना, तेव्हा ते रामाचं नाव घेऊन एवढे मोठमोठे पर्वत दगड उचलून सागरामध्ये फेकत होते. आणि तिकडे खार पण होती. आणि खार काय करत होती? तिच्या तोंडामध्ये वाळूचे छोटे छोटे दाणे घेत होती आणि जिकडे ते दगड पडत होते किंवा 2 दगडांच्या मध्ये ती जाऊन वाळू फेकत होती. आणि जणू काय त्या वाळूमुळे त्या 2 दगड जे आहेत त्याच्यामध्ये सिमेंट सारखं होऊन ते एकदम घट्ट एकमेकाला दगड चिकटायचे. तर दोघांनीही प्रयत्न केले. प्रभू रामचंद्रांसाठी खारीनी प्रयत्न केले सेतू निर्माण करण्यासाठी आणि हनुमानाने. आणि त्यांची दोघांची कपॅसिटी वेगळी होती, बरोबर? पण इकडे कोणाची कपॅसिटी किती आहे हे नाही बघायचं. आपण आपलं जे काय बेस्ट आहे ते कर्माला द्यायचं, उत्तम तऱ्हेने करायचं, जोमाने करायचं. आता ही गोष्ट माहितीये ना तुम्हाला की जटायू जो आहे त्यांनी बघितलं की रावण हा सीतेला बळजबरी आपल्या विमानातून लंकेला घेऊन चाललेला आहे. मग तेव्हा त्यांनी काय केलं? त्यांनी रावणाला सांगितलं की तू सीतेला घेऊन जाऊ शकत नाहीस, ती रामाची आहे. आणि जटायू यांनी रामाबरोबर युद्ध केलं, म्हणजे तो ते जे त्या विमानाच्या जवळ आला आणि त्यांनी रावणाबरोबर युद्ध केलं त्याच्या पंखानी किंवा त्याच्या पंजानी, जे काय असेल ते. पण जटायू हा खूप म्हातारा होता. खूप म्हातारा असल्यामुळे रावण तर असुर होता, बलशाही होता. त्यांनी त्याची तलवार काढली आणि त्याचा जो पंख आहे तो कापला. आणि तो कापल्यानंतर जटायू जो आहे तो खाली जमिनीवर पडला. पण एक पंख अजून जटायूला होता. आणि जटायूनी बघितलं की आता हा रावण ऐकत नाहीये. त्यांनी खूप आपलं बल एकवटून तो परत इकडे गेला, रावणाच्या विमानापर्यंत उडत गेला आणि परत रावणाबरोबर त्यांनी युद्ध केलं. रावणाने काय केलं? तलवार काढली, त्याचा दुसरा पंख सुद्धा कापला. आता काय, हा जो जटायू आहे तो धाडकन जमिनीवर पडला. आणि त्याच्यानंतर असं झालं, राम लक्ष्मण त्या जंगलातून फिरत फिरत आले आणि त्यांनी बघितलं, जटायूला बघितलं आणि प्रभू रामचंद्रांना खूप वाईट वाटलं जटायूची कंडिशन बघून. आणि लवकरच जटायू मरण पावला. आता मरण पावल्यानंतर प्रभू रामचंद्रांनी जटायूला कुठे पाठवलं? लगेच वैकुंठामध्ये पाठवलं. आता ही गोष्ट मी तुम्हाला का सांगितली, या श्लोकाशी संबंधित कशी आहे बघा. जटायूनी त्याचे पूर्ण प्रयत्न केले. सीतेला
रामाकडे घेऊन जायचं किंवा रावणाला हरवण्यासाठी जटायूने पूर्ण प्रयत्न केले. तो जिंकला का रावणाबरोबर? जिंकला नाही, तो हरला. म्हणजे आता इकडे फळ, त्याला काय मिळालं? यश मिळालं की अपयश मिळालं? सांगा जटायूला. लढताना अपयश मिळालं त्याला. अपयश मिळालं. पण जटायूनी काय केलं? बेस्ट ऑफ एफर्ट्स, उत्तम प्रयत्न केले. प्रयत्न करण्यामध्ये कुठेही कसर सोडली नाही. हे कृष्णाला पाहिजे तुमच्याकडून. कृष्णाला हे पाहिजे, यू मे इवन लूज बट स्टिल यू कॅन गो टू वैकुंठ. तुम्हाला पॉइंट समजतंय का मी काय सांगते ते? आपल्याकडून 100% प्रयत्न करायचे, यश मिळो न मिळो. यश मिळो न मिळो, कृष्ण किंवा प्रभू रामचंद्र तुम्ही काय केलेलं आहे आणि तुम्ही तुमचे जे प्रयत्न ते 100% दिलेले आहेत. कोणाच्या सेवेसाठी? प्रभू रामचंद्रांच्या सेवेसाठी. इकडे जटायूनी जसे दिले 100% एफर्ट फॉर कृष्णा. तुमचा ऍटिट्यूड काय आहे हे महत्वाचं आहे. तर म्हणून कृष्ण सांगतायत अर्जुनाला, फळाकडे अजिबात बघू नकोस. तू पूर्ण जोमाने प्रयत्न कर. आणि असं केल्याने जर तुम्ही सायंटिफिकली बघितलं, जेव्हा फळाकडे आपण बघत नाही, कुठलंही एक मटेरियल भौतिक गोष्ट घ्या, फळाकडे न बघता एखादा विद्यार्थी आहे, फळाकडे बघत नाहीये पण खूप चांगला अभ्यास करतोय. फळाची अँझायटी जेव्हा नसते तेव्हा तो जो विद्यार्थी आहे तो जास्त उत्तम करू शकतो, मोर दॅन इज पोटेन्शियल. तर ही गोष्ट जी आहे ना, ही म्हणजे लक्षात ठेवा की तुम्ही केव्हाही कुठलंही कर्म करता कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी करायचंय आणि फळाकडे नाही बघायचंय. आता आपण पुढचा श्लोक बघूया. 48. हरे कृष्णा. योगस्थ कुरु कर्माणि संगम त्यक्त्वा धनंजय सिद्ध्य सिद्ध्यो समो भूत्वा समत्वम योग उच्यते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, यश आणि अपयशावरील संपूर्ण आसक्तीचा त्याग करून समभावाने आपली कर्मे कर. अशा समभावालाच योग असे म्हटले जाते. हरे कृष्ण. तर आता इकडे परत कृष्ण तेच सांगतायत की फळाकडे बघू नकोस, यश किंवा अपयश. आता इकडे श्रील प्रभुपादांनी योग म्हणजे काय याचा अर्थ सांगितलाय. तर आपण वाचूया दुसरी लाईन. हो. हा योग म्हणजे काय? हरे कृष्ण. हा योग म्हणजे काय? योग म्हणजे सदैव चंचल असणाऱ्या इंद्रियाचे नियंत्रण करून परमतत्वावर मन एकत्र करणे होय. परमतत्व म्हणजे कोण आहे? परमतत्व म्हणजेच श्री भगवान होत. आणि भगवंत स्वतः अर्जुनाला युद्ध करण्यास सांगत असल्यामुळे अर्जुनाने युद्धाच्या परिणामांचा विचार करण्याची मुळीच आवश्यकता नव्हती. लाभ अथवा जय हा श्रीकृष्णांचा प्रश्न आहे. श्रीकृष्णांच्या आदेशानुसार अर्जुनाने कार्य करण्याचा उपदेश त्याला देण्यात आला होता. श्रीकृष्णांच्या आज्ञेचे पालन करणे हाच वास्तविक योग आहे आणि याचेच पालन कृष्ण भावनामृत पद्धतीमध्ये केले जाते. कृष्ण भावनामृताद्वारेच मनुष्य स्वामित्वाच्या भावनेचा त्याग करू शकतो. मनुष्याने श्रीकृष्णांचा सेवक किंवा श्रीकृष्णांच्या सेवकाचा सेवक बनणे अत्यावश्यक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा इकडे परत सांगितलंय, जय किंवा पराजय हा जो प्रश्न आहे हा श्री कृष्णांचा आहे. आपल्या हातात काय आहे? फक्त कर्म करणे. जटायू पराभूत झाला पण तरी तो वैकुंठात गेला. समजलं तुम्हाला? की आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण जे काय करतोय ते कृष्णाच्या आनंदासाठी केलं पाहिजे. त्याची इच्छा आहे म्हणून अर्जुनाने युद्ध केलं पाहिजे. बस हे इतकं आपल्याला लक्षात ठेवायचंय.
बरं, आता सेकंड पॅरेग्राफ मधली सेकंड लाईन वाचायची आहे. विष्णू पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की विष्णू पुराणामध्ये सांगण्यात आले आहे की वर्णाश्रम धर्म पद्धतीचा संपूर्ण उद्देश श्री विष्णूंना संतुष्ट करणे हा आहे. भौतिक जगातील नियमांप्रमाणे प्रत्येक जण स्वतः तृप्त होण्याचा प्रयत्न करीत असतो, परंतु वास्तविकपणे मनुष्याने स्वतःची संतुष्टी न करता श्रीकृष्णांना संतुष्ट केले पाहिजे. म्हणून जोपर्यंत मनुष्य श्रीकृष्णांना संतुष्ट करत नाही तोपर्यंत तो वर्णाश्रम धर्माच्या तत्वांचे पालन योग्य रीतीने करू शकत नाही. अप्रत्यक्षपणे श्रीकृष्णांनी सांगितल्याप्रमाणे कार्य करण्याचा उपदेश अर्जुनाला देण्यात आला आहे. हरे म्हणजे कृष्ण. बघा, वर्णाश्रम धर्म आहे याचा फोकस काय आहे की श्रीकृष्ण प्रसन्न झाले पाहिजे, आणि श्रीकृष्णाला प्रसन्न करण्यासाठी तुम्ही जो व्यवसाय निवडलाय तो तुमच्या गुणाद्वारे जर तुम्ही निवडला तर ती प्रोसेस खूप सुलभ होते, फास्ट ट्रॅक होते, आपण लवकर कृष्णापर्यंत जाऊ शकतो. 49 कुमुद माताजी. हरे कृष्णा. दूरेण यवरं कर्म बुद्धियोगात् धनञ्जय बुद्धौ शरणमन्विच्छ कृपणाफलहेतवः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजया, भक्तिमय सेवेद्वारे सर्व निंद्य कर्मांना दूर सार आणि त्या भावनेमध्येच भगवंतांना शरण जा. जे आपल्या कर्मफळाचा उपभोग घेऊ इच्छितात ते कृपणच आहेत. हरे कृष्ण. बघा, आता इकडे परत कृपण म्हणजे कोण सांगितलेलं आहे. मी तुम्हाला मला वाटतं 2.7 मध्ये सांगितलं होतं कृपण म्हणजे काय. आता इकडे भगवंत श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय, सर्व निंद्य अशा कर्मांना दूर सार. आता हे जे 3-4 शब्द आहेत हे तुम्ही लक्षात ठेवा. हेच अर्जुन श्री कृष्णांना नंतर सांगणार आहेत 5व्या अध्यायात की तुम्हीच मला सांगितलं की निंद्य कर्म करू नकोस, मग मी काय करू, कर्म करू की कर्माचा त्याग करू, हाच प्रश्न परत अर्जुन करणार आहे. तर त्यातला एक पॉइंट मी तुम्हाला सांगितला, पण अर्जुनाने फक्त 2-3 शब्द त्यातले 2 वाक्यातले निवडलेले आहेत. अगोदरचे शब्द आणि नंतरचे शब्द निवडलेले नाहीयेत. कधीतरी होतं ना आपल्याला ते युद्ध करायचंच नाहीये अर्जुनाला, मग आपण सबबी शोधतो. तसं अर्जुन इकडे बघतोय, कृष्णा तुम्हाला सांगितलंय सर्व निंद्य कर्म करू नकोस, मग आता निश्चितपणे मी काय करू, असा मग ते मी तुम्हाला 5व्या अध्यायात जेव्हा आपण जाऊ तेव्हा मी तुम्हाला सांगेन. तर आता इकडे बुद्धियोग जो इकडे या श्लोकामध्ये बुद्धियोग शब्द वापरलेला आहे, तर बुद्धियोग म्हणजे काय, भक्तियोगच आहे किंवा भगवंतांची दिव्य प्रेममय सेवा. अशी भक्तिपूर्ण प्रेममयी सेवा म्हणजे आत्म्याचा कर्म करण्याचा योग्य मार्ग आहे. कारण मी तुम्हाला स्वधर्म काय आहे म्हणून सांगितलंय ना, तर आता तुम्ही मला सांगा बरं, आत्म्याचा धर्म काय आहे. हरे कृष्णा. हा, आत्म्याचा धर्म भगवंताची सेवा करणे हाच आहे. बरोबर आहे. आणि आपण आत्म्याच्या स्तरावर नसल्यामुळे आपला जो धर्म आहे अपराधर्म, तो म्हणजे काय, वर्णाश्रम. आपण शारीरिक स्तरावर आहोत म्हणून अजून आपण त्या स्तरावर पोचलेलो नाही, म्हणून आपण अपराधर्म म्हणजे आपली कंडिशनल ड्युटी, शरीरासाठी जे जे काय लागतं, आपला व्यवसाय आपण करतो, पण तो सुद्धा कसा केला पाहिजे, जसं वेदांमध्ये सांगितलंय तसं. याबद्दल आपण अधिक 3ऱ्या अध्यायात जाणून घेणार आहोत. आता कृपण म्हणजे काय बरं मला सांगा. लोभी किंवा कंजूस माणूस. बरोबर. आणि कोणाला सांगायचं, इतर जणांनी पण उत्तर द्या. कृपण म्हणजे माताजी आपण असं म्हटलं होतं की जो मनुष्य शरीर आपल्याला मिळालेलं आहे त्याचा बरोबर. वापर कृष्ण सेवेत न करता स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करणं म्हणजे कृपणता झाली.
कारण आपल्याला शरीर कृष्णांकडून प्राप्त झालेलं आहे. बरोबर आहे. म्हणून इकडे शिला प्रभुपादांनी सांगितलंय केवळ कृपण लोकच आपल्या कर्मफलाचा उपभोग घेण्याची इच्छा करतात, म्हणजे ते इंद्रिय तृप्तीमध्येच रममाण असतात. इंद्रियांचे विषय, इंद्रिय तृप्ती, कर्म केल्यावर ते फळ काय मला मिळणार आहे, आणि त्याच्यामुळे ते भवबंधनात अधिकच गुंतत जातात. कृष्ण भावनेमध्ये केलेल्या कर्मा व्यतिरिक्त इतर सर्व कर्मे ही निंद्य कर्मे आहेत, असं श्रीला प्रभुपादांनी आपल्याला सांगितलंय. आता शेवटच्या 5 लाईन्स वाचायच्या आहेत. कृपण व्यक्तीला सुदैवाने, हरे कृष्ण. कृपण व्यक्तीला सुदैवाने किंवा कठीण परिश्रमाने प्राप्त केलेल्या संपत्तीचा योग्य उपयोग कसा करावा याचे ज्ञान नसते. मनुष्याने आपली संपूर्ण शक्ती कृष्ण भावना भावित कर्म करण्यात व्यय केली पाहिजे आणि त्यामुळेच त्याला आपले जीवन यशस्वी करता येईल. कृपण व्यक्तीप्रमाणेच दुर्दैवी लोकही आपल्या मानवी शक्तीचा भगवत सेवेमध्ये उपयोग करीत नाहीत. हरे कृष्ण. आता बघा, जटायू त्यांनी आपली जीवाची पर्वा देखील केली नाही की काय होईल. तो रावणाशी लढता लढता त्याचे प्राण गेले, परंतु तरी त्यांनी भगवत सेवेमध्ये आपली पूर्ण शक्ती खर्च केली आणि त्याला कुठलं स्थान मिळालं? वैकुंठ मिळालं ना. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला पाहिजे की पूर्ण शक्ती आपण खर्च केली पाहिजे श्री कृष्णाच्या प्रसन्नतेसाठी. 50. हरे कृष्णा. जी माताजी, 1 मिनिट. बुद्धियुक्तो जहातीहा उभे सुकृत दुष्कृते तस्माद् योगाय युज्यस्व योग कर्म सुकौशलम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भक्तिपूर्ण सेवा करणारा मनुष्य या जन्मात सुद्धा चांगल्या आणि वाईट कर्मांपासून मुक्त होतो. म्हणून तू योगयुक्त होण्याचा प्रयत्न कर, कारण योग हेच सर्व कर्मातील कौशल्य आहे. हरे कृष्ण. तर इकडे परत एकदा श्रीकृष्ण अर्जुनाला सांगताय, तू कर्म कर, पण कसं कर्म कर? माझ्यासाठी कर कर्म. तू बाकी कसला विचार करू नकोस. भक्तिपूर्ण कर्म कर, भक्तिपूर्ण सेवा कर. असं केल्याने काय होईल? तू कर्म बंधनातून मुक्त होशील. तर अशा तऱ्हेने श्रीकृष्ण सांगत आहेत की तुला पापाचे परिणाम भोगावे लागणार नाही. 51. हरे कृष्णा. येस. कर्मजं बुद्धियुक्ता हि फलं त्यक्त्वा मनीषिणः जन्मबन्ध विनिर्मुक्तः पदं गच्छन्त्यनामयम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. याप्रमाणे महान ऋषीमुनी अथवा भक्तगण भगवंतांच्या भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होऊन भौतिक जगातील कर्मफळातून मुक्त होतात. त्यानंतर ते जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्त होऊन सर्व दुःखांच्या पलीकडील स्थानाची भगवत धामाची प्राप्ती करतात. हरे कृष्ण. आता जे मुक्त जीव आहेत ते कुठे राहतात, कुठे वास करतात? की जिकडे क्लेश नाहीये, जिकडे दुःख नाहीये, अशा ठिकाणी ते वास करतात. आता इकडे एक श्लोक दिलेला आहे, त्याचा अनुवाद वाचायचा आहे. जो परमेश्वर व्यक्त सृष्टीचा आश्रय आहे. हरे कृष्ण. भगवंत व्यक्त सृष्टीचा आश्रय आहेत आणि मुकुंद अर्थात मुक्तिदाता म्हणून प्रसिद्ध आहेत. त्यांच्या चरण कमलरूपी नावेचा ज्याने आश्रय घेतला आहे त्याला हा भवसागर वासराच्या खुराच्या ठशा मावणाऱ्या पाण्यासमान वाटतो. पदोपदी संकटांनी भरलेले स्थान प्राप्त करणे हे त्याचे ध्येय नसून परम अर्थात भौतिक क्लेश विरहित स्थान किंवा वैकुंठ प्राप्त करणे हेच त्याचे ध्येय असते. हरे कृष्ण. म्हणजे बघा की जो कृष्णाचा भक्त आहे त्याला हा भवसागर ओलांडायला काहीच त्रास नाहीये. इकडे दिलेलं आहे ज्याप्रमाणे वासराच्या खुराचा ठसा असतो
केवढासा असतो, त्यात केवढं पाणी असतं. म्हणजे भगवंतांचा आश्रय घेतल्यावर हा जो भवसागर आहे तो आपण व्यवस्थित तऱ्हेने पार करू शकतो. आता याच्यामध्ये परत आणि थोडस वाचायचं आहे. हो. जो चुकीने जाणतो की आत्म्याचे आणि भगवंतांचे स्वरूप, एक मिनिट, आहे का हे की पुढच्या आहे बघा, लास्ट 7-8 लाईन्स. हा, एक जो मिनिट. चुकीने जाणतो की स्वतःची मूळ स्वरूप स्थिती जाणणे म्हणजेच भगवंतांचे दिव्य स्वरूपही जाणणे होय. आत्मा आणि भगवंत या दोहोंचे स्वरूप एक समान आहे असे समजण्याची चूक करणारा मनुष्य अंधकारात असतो आणि त्यामुळेच तो भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा करू शकत नाही. तो स्वतःलाच भगवंत मानतो आणि या प्रकारे जन्ममृत्यूच्या चक्रात पडण्याचा मार्ग स्वतःच मोकळा करतो. तथापि भगवंतांची सेवा करणे ही आपली स्वरूप स्थिती आहे हे जाणणारा मनुष्य स्वतःला भगवंतांच्या सेवेमध्ये संलग्न करतो आणि तत्काळ वैकुंठ लोकात प्रवेश करण्यास पात्र होतो. भगवंतांची सेवा म्हणून केलेले कर्म म्हणजेच कर्मयोग किंवा बुद्धियोग होय, किंवा स्पष्ट शब्दात सांगायचे तर हीच भगवत भक्ती होय. हरे कृष्ण. तर आपण कधीच असं म्हणू शकत नाही अहम ब्रह्मास्मी, आय एम इक्वल टू कृष्णा, असं कधीही आपण म्हणू शकत नाही. आपण नेहमी भगवंतांचे सेवकच राहतो. 52. हरे कृष्णा. जी माताजी. यदा ते मोहकलिलं बुद्धिर्व्यतितरिष्यति तदा गन्तासि निर्वेदं श्रोतव्यस्य श्रुतस्य च. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा तुझी बुद्धी या मोहरूपी घनदाट अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तू ऐकलेल्या सर्वाविषयी आणि ऐकावयाचे आहे अशा सर्वाविषयी उदासीन होशील. हरे कृष्ण. आता बघा इकडे काय दिलंय, मोहरूपी घनदाट अरण्य, फॉरेस्ट ऑफ इल्युजन. आता इकडे कृष्णाला काय सांगायचंय की जे वेद आहेत, वेदांमधला मोठा सेक्शन कर्मकांड आहे. म्हणून कृष्णाने काय सांगितलंय की याच्या पलीकडे जा तू. वेदांमध्ये जी अलंकारिक भाषा आहे त्याच्या पलीकडे जा. जर तुला अनामयम हवं असेल तर, हे अनामयम हा शब्द 51व्या श्लोकामध्ये होता. आणि अनामयम म्हणजे दुःखरहित. तू दुःखरहित हो यासाठी तुला काय केलं पाहिजे, वेदांच्या पलीकडे गेला पाहिजे. आणि वेदांच्या पलीकडे जाणं म्हणजे की जे मोहरूपी घनदाट अरण्य आहे ते तू पार केलंयस. तर इकडे बघा, वेद हे स्वतः भगवंतांच्या मुखातून, श्वासातून आलेले आहेत. मग इकडे ते असं का म्हणतायत की तू वेदांच्या पलीकडे जा, कारण वेदांमध्ये खूप जास्त स्ट्रेस त्यांनी इंद्रिय तृप्तीवर दिलाय, अमर्याद इंद्रिय तृप्तीवर दिलेला आहे. आता एक पाश्चात्य स्कॉलर आहे, त्यांनी जेव्हा ऋग्वेद वाचला तेव्हा त्यांनी असं म्हटलं, दिस इज द वर्ल्ड्स मोस्ट रिलिजियस मटेरियलिस्टिक बुक. का म्हटलं त्याच्यामध्ये, कारण ऋग्वेदामध्ये अनेक अनेक वचनं दिलेली आहेत की तुम्ही हे केल्यावर तुम्हाला हे भौतिक सुख मिळेल, असं मिळेल, तसं मिळेल. भौतिक सुखांबद्दल खूप वचनं दिलेली आहेत, अबंडंट. तर अशामुळे
कृष्ण सांगत आहे की या वेदांच्या तू पलीकडे जा. ते मोहरूपी घनदाट अरण्य आहे, ती जी अलंकारिक भाषा आहे त्याच्या पलीकडे जा. त्याच्या पलीकडे जाऊन मला जाण. आणि जेव्हा तू मला जाणशील तेव्हा तुझ्यामध्ये खूप समाधान येईल. आणि समाधान आल्यावर तुझं मन या शास्त्रामध्ये दिलेली ही जी वचने आहेत की अमकं हे व्रत केल्यावर तुला हे भौतिक सुख मिळेल, याच्याकडे तू उदासीन होशील. आणि जेव्हा तुझी बुद्धी या घनदाट अरण्याच्या मोहरूपी अरण्याच्या पलीकडे जाईल तेव्हा तुझ्या मनामध्ये गोंधळ उडणार नाही की मी कुठली ऍक्शन करायला पाहिजे. तुझी जी समज आहे, तुझा अंडरस्टँडिंग आहे, त्याच्यामध्ये पूर्ण क्लॅरिटी येईल. काय क्लॅरिटी येईल? आय हॅव टू रिटर्न बॅक टू कृष्णा. मला वैकुंठात जायचंय, मला गोलोक वृंदावनात जायचंय, या अंडरस्टँडिंग मध्ये क्लॅरिटी येईल. आता जे कुलशेखर महाराज होते, तुम्हाला माहिती आहे की श्रील प्रभुपादांनी त्यांनी जी प्रार्थना केलेली आहे ती त्याचं सुद्धा एक पुस्तक छापलंय आणि छान तऱ्हेने त्यांनी समजावून सांगितले. तर मी कधीतरी तुम्हाला कुलशेखरांची गोष्ट सांगेन. तर कुलशेखर महाराज जे होते त्यांनी एका पॉइंटवर एम्फसिस केला की तुम्ही जेव्हा वेदांचं अध्ययन कराल, शास्त्रांचं अध्ययन कराल किंवा शास्त्रांमध्ये सांगितलेली विधाने कराल, हे सर्व करताना सदैव कृष्णाला स्मरणामध्ये ठेवा. आणि जर तुम्ही या विधी आहेत किंवा जे अध्ययन आहेत ते करताना कृष्णाला स्मरणात ठेवलं नाही तर तुम्ही जे काय करताय तो म्हणजे तुमचा वेळ घालवताय. आणि जे काय करताय ते युजलेस आहे, त्यांनी काहीही फायदा होणार नाहीये. तर अशा तऱ्हेने आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपला जो एम आहे तो कोण आहे? कृष्ण आहे. कृष्णाला सेंटरमध्ये ठेवून तुम्ही सगळ्या गोष्टी केल्या पाहिजेत. आता इकडे श्रील प्रभुपादांनी माधवेंद्र पुरींचं उदाहरण दिलंय जे कृष्णाचे शुद्ध भक्त होते. तर आता जे आपल्याला वेदांमध्ये शास्त्रात सांगितलेलं आहे, पुरुषांना त्रिसंध्या सांगितलेली आहे, रोज गायत्री मंत्र म्हणायला हवा असंही सांगितलंय. मग त्याबद्दल माधवेंद्रपुरी काय म्हणतायत? आता हा जो श्लोक आहे त्याचा अनुवाद वाचायचा आहे. हो. हरे कृष्ण. हे त्रिसंध्या समयी प्रार्थनांनो, तुमचा जय जयकार असो. हे स्नान मी तुला वंदन करतो. हे देवतागण, हे पितृगण, मी तुम्हाला वंदन करण्यास असमर्थ असल्यामुळे मला क्षमा करा. आता मी जेथे जेथे बसतो तेथे तेथे यदुश्रेष्ठ आणि कंसाचे वैरी श्रीकृष्ण यांचे मी स्मरण करू शकतो आणि यामुळे मी स्वतःला पापांच्या बंधनातून मुक्त करू शकतो. हेच माझ्यासाठी पुरेसे आहे असे मला वाटते. हरे कृष्ण. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की जो भक्त आहे, जो कृष्णाला प्रेमाने स्मरतो आणि प्रेमाने आणि स्पॉन्टेनियसली, म्हणजे आपल्याला कसा एक वेळ काढावा लागतो कृष्णाचं स्मरण करण्यासाठी. चला आता मी दुपारची मोकळी आहे, आता मी भगवद्गीतेचं वाचन करते किंवा अमकं करते, आता संध्याकाळी मंदिरात जातो. पण शुद्ध भक्तांना नाही, स्पॉन्टेनियसली ते कृष्णाच्या स्मरणातच राहतात. म्हणजे जशी एक आई आहे आणि तिचं लहान बाळ आहे, आता 6 महिने झाले आणि आई ऑफिसला जाऊ लागलीये. तर आई कसं तिकडे ऑफिसमध्ये सुद्धा अगदी नॅचरली तिच्या बाळाचा विचार करेल ना, की आता झोपलंय का, की आता त्याचं जेवण झालेलं आहे का, किंवा घरी एक 5 वेळेला फोन करेल की बाळ काय करतंय. तर हे आईला त्यात काय एफर्ट किंवा काय प्रयत्न करावा नाही लागत.
नॅचरली ती तिच्या बाळाबद्दल विचार करत असते. तर तसेच हे जे माधवेंद्र पुरी आहे त्यांना अगदी स्पॉन्टेनियसली कृष्णाबद्दल त्यांना स्मरण आहे. आणि असं असल्यावर आपल्याला काय समजतं की मग जे काही प्रॅक्टिसेस, ज्या काही विधी वेदांमध्ये सांगितलेल्या आहेत, जरी त्या आपण केल्या नाहीत तरी देखील आपल्याला ते केल्याचं फळ मिळतं. कारण आपण कोणाला स्मरत आहे? वेदांचा जो स्वामी आहे श्रीकृष्णाच्या आपण स्मरणात आहोत. त्याच्यामुळे आपल्याला जरी हे काही वेदांमध्ये सांगितलंय, त्रिसंध्या, गायत्री मंत्र, हे जरी नाही केलं तरीही चालू शकतं. तरीही आपण आपल्याला कृष्णाशी आपण कनेक्टेड असल्यामुळे तो आपल्याला सर्व पापातून मुक्त करतो. आता इकडे शेवटच्या 5-6 लाईनी वाचायच्या आहेत. जर एखादा भगवान श्रीकृष्णांच्या सेवेद्वारे ज्ञानाची प्राप्ती जर एखादा मनुष्य भगवान श्रीकृष्णांच्या सेवेद्वारे ज्ञानाची प्राप्ती करू शकत असेल तर त्याने शास्त्रामध्ये सांगितलेला विविध प्रकारचा त्याग, तपस्या किंवा यज्ञ करण्याची आवश्यकता नाही. त्याचप्रमाणे श्रीकृष्णांची प्राप्ती करणे हा वेदांचा हेतू आहे हे न जाणता जर एखादा मनुष्य केवळ कर्मकांड करण्यात मग्न असेल तर तो अशा कर्मामध्ये व्यर्थ वेळ दवडत आहे. कृष्ण भावनाभावित भक्त शब्द ब्रह्म किंवा वेद आणि उपनिषदे यांच्या मर्यादा ओलांडून पलीकडे जातात. हरे कृष्ण. म्हणजे ते पलीकडे जातात म्हणजे काय करतात की त्यांचा पूर्ण वेळ कृष्ण सेवेमध्ये घालवतात. कृष्ण सेवेमध्ये ते लीन असतात. आणि अशा माणसांनी मग वेदांमध्ये सांगितलंय, शास्त्रात सांगितलेली व्रते, तपस्या, यज्ञ हे करण्याची त्यांना आवश्यकताच पडत नाही. किंवा हे जरी त्यांनी त्याग केलं तरी देखील ते पापातून मुक्त होतात. कारण ते कृष्णाची सेवा करत आहेत, कृष्णाची भक्ती करत आहेत. 53. हरे कृष्णा. येस माताजी. श्रुतिवे प्रतिपन्ना ते यदा स्थास्यति निश्चला समाधावचला बुद्धिः तदा योगम अवाप्स्यसि. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जेव्हा तुझे मन वेदांच्या डौलदार अलंकारिक भाषेने विचलित न होता आत्मसाक्षात्कारामध्ये समाधिस्थ होईल तेव्हा तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. हरे कृष्ण. म्हणजे एकदा परत इकडे कृष्ण अर्जुनाला सांगताय की तू वेदांच्या पलीकडे जा. वेदांच्या पलीकडे जा म्हणजे जे वेदांमध्ये जी वचनं दिली आहेत भौतिक सुख, इंद्रिय सुखाबाबत, त्याच्या पलीकडे तू जा आणि तू तुझं मन स्थिर ठेव, समाधीमध्ये राहा, माझ्याशी ऑलवेज कनेक्टेड राहा, असं इकडे श्रीकृष्ण सांगताय. 54. हरे कृष्णा. अर्जुन उवाच स्थितप्रज्ञस्य का भाषा समाधिस्तस्य केशव स्थितधिं किं प्रभासेत किम आसीत व्रजेत किम. हरे कृष्णा. हरे कृष्ण. अर्जुन म्हणाला, हे कृष्ण, ज्याची भावना अशी समाधिस्थ झाली आहे त्याची लक्षणे काय आहेत? तो कसा आणि कोणत्या भाषेत बोलतो? तो बसतो कसा आणि चालतो कसा? हरे कृष्ण. आता इतक्या वेळ श्री कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तुझं मन स्थिर ठेव, तू जे काय कर्म करशील ते माझ्यासाठी कर, फळाकडे बघू नकोस. आणि इकडे परत सांगितलंय की तू समाधिस्थ राहिलास तर तुला दिव्य भावनेची प्राप्ती होईल. आता एवढं सगळं ऐकल्यावर अर्जुनाचा प्रश्न असतो, असा कोण माणूस आहे की ज्याचं मन स्थिर असतं आणि असा जो माणूस आहे तो कसा बोलतो, कसा चालतो,
कसा बसतो, मला त्या माणसाबद्दल सर्व काही सांग. आता इकडे त्यांनी अर्जुनानी प्रश्न विचारलेला आहे, स्थितप्रज्ञस्य का भाषा, म्हणजे की तो कसा बोलतो. आता कसा बोलतो याचा अर्थ आपण कसा घ्यायचा आहे, जेव्हा एखादा स्थितप्रज्ञ माणूस असतो, जेव्हा जेव्हा त्याची स्तुती केली जाते अथवा त्याची निंदा केली जाते, तर याच्याकडे त्याची रिॲक्शन काय असते, तो कसा बोलतो. आता मी तुम्हाला विचारते, आता समजा जर कोणी तुम्हाला खूप खूप तुमची स्तुती केली, तर मग तुमची रिॲक्शन काय असेल बरं सांगा. माताजी आपण सांगू की काम काय ते सांगा ती. हरे कृष्ण माता. बोला. 2 रिॲक्शन असते. एक हा. अतिस्तुती ऐकली की वाटेल की ह्याला आपल्याकडून काहीतरी काम करून घ्यायचंय म्हणून तो असं म्हणतोय, हम्म. लबाड आहे तो. बर. आणि दुसरी अशी की आनंद होतो की आपली स्तुती करतोय म्हणल्यानंतर आनंद होतो. बरोबर बरोबर, आनंद होणं साहजिक आहे. आपल्याला आनंद वाटतो कोणी स्तुती केली तर. हा, आणि तेच कोणी निंदा केली तरी आपला अपमान होतो, दुःख होतो. आणि वाईट कधी वाटतं. कधी आपण एक्सटर्नली ते दाखवत नाही, पण इंटरनली आपण विचारचक्रात आपण जातो की असं का मला म्हणतोय, मी काय केलंय. मग आपण लगेच मन आपली बाजू घेऊन आपल्याला सांगतो, नाही नाही तू बरोबर आहेस. तर अशा अशा आपल्या रिॲक्शन असतात, एक्सटर्नल ॲज वेल एज इंटरनल. पण इकडे अर्जुन विचारतोय तो कसा बोलतोय, म्हणजे जेव्हा त्याची स्तुती होते, निंदा होते, तेव्हा एक्सटर्नली आणि इंटरनली त्याच्या काय रिॲक्शन असतात. हा, किम भाषच काय आहे ते हे किम प्रभासेत. स्थितप्रज्ञस्य का भाषा. हा, किम प्रभाषेत. म्हणजे त्याचं मग बोलणं त्याच्यानंतर त्याला अर्जुनानी दुसरा प्रश्न केलाय, किमासित, म्हणजे तो कसा बसतो याचा अर्थ काय, त्याची जी इंद्रिय आहे, इंद्रिय विषयांपासून तो कसा त्याची इंद्रिय संयमित ठेवतो. हा, आणि किम व्रजेत म्हणजे तो कसा चालतो म्हणजे इंद्रियांच्या विषयांना तो कसा रिस्पॉन्ड करतो. हा, तर हे सगळं अर्जुन प्रश्न विचारत आहे. आणि आता कृष्ण स्थितप्रज्ञ माणूस कसा असतो त्याबद्दल सांगणार आहे. 55. हरे कृष्णा. एक मिनिट. श्री भगवान उवाच प्रजहाति यदा कामान् सर्वान् पार्थ मनोगतान् आत्मन्येवात्मना तुष्टः स्थितप्रज्ञस्योच्यते. हरे कृष्णा. हरे कृष्ण. श्री भगवान म्हणाले, हे पार्था, मनुष्य जेव्हा मानसिक तर्कवितर्कामुळे उत्पन्न झालेल्या इंद्रिय तृप्तीच्या सर्व प्रकारच्या इच्छांचा त्याग करतो आणि याप्रमाणे त्याचे शुद्ध झालेले मन जेव्हा केवळ आत्म्यामध्ये संतुष्ट होते, तेव्हा तो स्थितप्रज्ञ अर्थात विशुद्ध दिव्यावस्थेत स्थित झाला आहे असे म्हटले जाते. हरे म्हणजे कृष्ण. इकडे श्रीकृष्णाने सांगितलंय की स्थितप्रज्ञ माणूस हा कसा असतो. आणि आता जरा 54 मधलं थोडस वाचायचं आपलं राहिलं. हो. 7वी 8वी लाईन आहे. भगवद्गीतेवरून एखादा अशा मनुष्याची विशिष्ट लक्षणे जाणू शकतो. हा, हरे कृष्ण. दिव्य कृष्ण भावनेमध्ये असणाऱ्या मनुष्याच्या विविध कृतींची विशिष्ट अशी लक्षणे असतात. भगवद्गीतेच्या आधारे मनुष्य अशा भक्ताची विशिष्ट लक्षणे जाणू शकतो. सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे कृष्ण भावनेतील मनुष्य कसा बोलतो, कारण बोलणे हा मनुष्याचा सर्वात महत्वपूर्ण गुण आहे. असे सांगितले जाते की मूर्ख मनुष्य बोलत नाही तोपर्यंत त्याला आपण ओळखू शकत नाही,
आणि निश्चितपणे उत्तम वस्त्रे परिधान केलेला मनुष्य बोलत नाही तोपर्यंत त्याच्याविषयी काही जाणता येत नाही. तथापि ज्या क्षणी तो बोलतो त्याच क्षणी त्याचा स्वभाव प्रगट होतो. कृष्ण भावनाभावित मनुष्याचे मुख्य लक्षण म्हणजे तो केवळ श्रीकृष्ण आणि त्यांच्याशी संबंधित असलेल्या गोष्टींविषयीच बोलतो. त्याची इतर लक्षणे खाली सांगितल्याप्रमाणे आपोआपच प्रकट होतात. हरे कृष्ण. एकदा श्रील प्रभुपादांना कोणीतरी प्रश्न विचारला की हा गुरु आहे हे आपण कसं ओळखावावं, की कसं ओळखायचं की हा माणूस गुरु आहे. मग त्याला श्रील प्रभुपादांनी उत्तर दिलं की तो 24 तास फक्त कृष्णाबद्दल बोलतो तोच खरा गुरु, आणि जो 24 तास बोलू शकत नाही तो गुरु नाही. हे श्रील प्रभुपादांनी उत्तर दिलं. आता पुढे इकडे 55व्या श्लोकात श्रीकृष्णाने सांगितलंय की जो आत्म्यामध्येच संतुष्ट असतो तो स्थितप्रज्ञ असतो. म्हणजे त्याची सगळी इंद्रिय त्यांनी कृष्णाकडे वळवलेली असतात, म्हणून तो स्थिर मनाचा असतो आणि आपण त्याला स्थितप्रज्ञ म्हणतो. आता इकडे वाचायचंय 4थी लाईन. दुसरी लाईन, परंतु जो या प्रकारे स्थितप्रज्ञ नाही त्याच्याकडे कोणतेही चांगले गुण नाहीत. हरे कृष्ण. मात्र या प्रकारे स्थितप्रज्ञ नसणाऱ्या मनुष्यामध्ये कोणतेही चांगले गुण नसतात, कारण तो निश्चितपणे स्वतःच्या मानसिक तर्कवितर्कांचा आश्रय घेत असतो. म्हणून येथे उचितपणे म्हटले आहे की मानसिक तर्कवितर्काने निर्माण झालेल्या सर्व प्रकारच्या इंद्रिय तृप्तीच्या इच्छांचा मनुष्याने त्याग करणे अत्यावश्यक आहे. इंद्रियांच्या अशा इच्छा कृत्रिम रीतीने थांबवता येत नाहीत, पण कृष्ण भावनेमध्ये निमग्न झाल्याने आपोआपच सर्व इंद्रियांच्या इच्छा विशेष प्रयत्नाविना क्षीण होतात. म्हणून मनुष्याने कोणतीही आशंका न बाळगता कृष्ण भावनेमध्ये संलग्न होणे आवश्यक आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे बघा आपल्याला काय समजतं की आपली इंद्रिय विषयांकडे खेचली जातात, ते आर्टिफिशियली आपल्याला बंद करायला येत नाही. एकच मिनिट. हॅलो हॅलो. हा, तर आपल्याला आर्टिफिशियली आपली इंद्रिय जी विषयांकडे पळतायत ते आर्टिफिशियली बंद करता येत नाही. आपल्याला आपल्या इंद्रियांना कृष्णाकडे वळवलं पाहिजे, त्यांना कृष्णेच्या सेवेमध्ये व्यस्त ठेवलं पाहिजे, तरच ती इंद्रियांच्या विषयांकडे पळणार नाही. 56. दुःखेष्वनुद्विग्नमनाः सुखेषु विगतस्पृहः वीतरागभयक्रोधः स्थितधीर्मुनिरुच्यते. ज्या साधकाचे मन त्रिविध तापांनीही विचलित होत नाही किंवा सुखांनी हर्ष उल्हासित होत नाही, तसेच जो आसक्ती, भय आणि क्रोध यापासून मुक्त झाला आहे त्याला स्थिर मन झालेला मुनी असे म्हटले जाते. हरे कृष्ण. आता इकडे आपल्याला काय समजतं की जोपर्यंत आपण या भौतिक जगात आहोत तेव्हा सुख आणि दुःख हे दोन्हीही असणारच आहे. पण आपला काय एक्सपिरियन्स असतो जेव्हा आपण आनंदमय स्थितीत असतो किंवा आपल्या मनाप्रमाणे सर्व काही होत असतं, सुखात असतं, तेव्हा आपल्याला ती गोष्ट आणि जास्त पाहिजे असते आणि जास्त पाहिजे असते. म्हणजे ज्याप्रमाणे कोणी आपलं कौतुक केलं, स्तुती केली, आपल्याला आपलं आणि कौतुक आणि जास्त ऐकायचं असतं. पण जेव्हा आपल्यावर संकट येतात तेव्हा मनामध्ये एक प्रश्न असतो आपल्याला की मलाच कशाला देवानी निवडलं. जो स्थितप्रज्ञ माणूस असतो त्याला सुख असेल किंवा दुःख असेल हे त्याला
थोडं सुद्धा अफेक्ट होत नाही, त्याला थोडं सुद्धा सुखानी किंवा दुःखानी त्याचं मन विचलित होत नाही. आता इकडे श्रील प्रभुपादांनी मुनी या शब्दाचा अर्थ सांगितलाय. मुनी शब्द दर्शवतो की जो मानसिक तर्क वितर्कांसाठी कोणत्याही निर्णयाप्रत येण्याशिवाय आपल्या मनाला विविध प्रकारे प्रशुद्ध करतो. असे सांगितले जाते की प्रत्येक मुनीला वेगवेगळा दृष्टिकोन असतो आणि जोपर्यंत एक मुनी हा इतर मुनींशी मतभेद दाखवू शकत नाही तोपर्यंत त्याला खऱ्या अर्थाने मुनी म्हणता येत नाही. स्थिताधीर मुनी हा साधारण मुनींपेक्षा वेगळा आहे. स्थिताधीही मुनी हा नेहमी कृष्ण भावना भावित असतो, कारण कलात्मक तर्क वितर्कांचा पूर्णपणे त्याने त्याग केलेला असतो. आता बघा, मुनी हा काय करतो? तर्क वितर्क करतो, म्हणजे मानसिक तर्क वितर्क करतो, स्पेक्युलेट करतो. आता एक मी तुम्हाला उदाहरण देते की म्हणजे मुनी थोडक्यात काय करतात? कारण आणि परिणाम, एखादी स्थिती आहे किंवा एखादी परिस्थिती घडली की त्याचं कारण काय आणि त्याचे परिणाम काय याच्यावर तर्क वितर्क करणारा जो आहे तो मुनी आहे. आता उदाहरणार्थ एक झाड आहे, झाडाच्या फांदीला एक फळ लागलंय आणि एक पक्षी येतो आणि त्या झाडाच्या फांदीवर बसतो आणि त्याच वेळेला ते फळ खाली पडतं आणि खाली पडल्यानंतर तो पक्षी उडून जातो. आता मुनी आहेत, आता जे जे काय इव्हेंट्स झाले त्याच्यावर ते तर्क वितर्क करतात की ते काय विचार करतात की तो पक्षी आला आणि फांदीवर बसला आणि पक्षाच्या वजनामुळे किंवा ती फांदी हलली आणि त्याच्यामुळे ते फळ खाली पडलं. मग दुसरा तर्क ते करतात की ते फळ खाली पडल्यामुळे आवाज आला आणि तो पक्षी उडून गेला. तर असे हे तर्क वितर्क काढतात आणि हे तर्क वितर्क काढतच बसतात आणि हे खूप चॅलेंजिंग आहे. कोणीही राईट कन्क्ल्युजनला येऊ शकत नाही. त्याचप्रमाणे आपल्या जीवनामध्ये मल्टिपल फॅक्टर्स असतात आणि प्रत्येक कारण आणि परिणाम याचं जर अनालिसिस करायला गेलो तर ते इन्फिनाइट होईल. पण स्थिताधीर मुनी या तर्क वितर्कांच्या पलीकडे असतो, बियॉन्ड सच स्पेक्युलेशन. आणि स्थिताधीर मुनी म्हणजे शुद्ध भक्त असतो. त्याला समजतं की माझं नातं कृष्णाबरोबरच असायला हवं आणि कृष्ण हा आनंदाचा उगम आहे. आणि जो स्थिताधीर मुनी असतो, आता जसं मी म्हटलं तसं अनेक घटना जीवनात घडत असतात. प्रत्येकाचं कारण परिणाम याचा अनालिसिस आपण करत बसू शकत नाही. पण जो शुद्ध भक्त असतो तो काय म्हणतो की जे काय माझ्या जीवनात दुःख आलं ते माझ्या पूर्व कर्मामुळे आलं, पण देव करुणासागर आहे. कृष्ण कोण आहे? करुणासागर आहे. त्यांनी मला खूप कमी क्लेश दिले. खरं म्हणजे याच्यापेक्षा माझी खूप वाईट परिस्थिती असायला हवी होती, पण कृष्ण जो दीनबंधू आहे, करुणासागर आहे, त्यांनी माझं जे दुखणं आहे, जी मला दुखणी दिली ती खूप कमी प्रमाणात दिली आहेत. याचाच अर्थ या श्लोकामध्ये दुःखेश्व अनुद्विग्न मनः आणि दुसरा जो अर्थ आहे सुखेषु विगत स्पृहा, म्हणजे की सुखामध्ये जो कृष्णाचा शुद्ध भक्त असतो तो काय विचार करतो की मला हे जे सुख मिळालेलं आहे हे कृष्णाच्या कृपेमुळे मला एवढं मिळालंय. खरं म्हणजे माझी लायकी नाही आहे की मला इतकं कम्फर्ट, इतकं सुख, इतका आनंद मिळण्याची माझी लायकी नाहीये. हे कृष्णामुळे मिळालंय आणि कृष्णा मुळे मिळाल्यामुळे
तुम्ही तो जो शुद्ध भक्त आहे त्या सुखाकडे अटॅच न होता तो कृष्णाकडे अटॅच होतो, टू द सोर्स ऑफ हॅपीनेस. आलं लक्षात? आता समजा जर तुम्ही घरी गेला आणि तुमच्या आईनी तुम्हाला खूप चांगली डिश करून दिली, तुम्हाला जे आवडतं, पुरणपोळी म्हणा, मोदक म्हणा, तर तुम्ही अटॅच कोणाकडे होता, त्या खाण्याकडे की आईकडे जिने केलेलं आहे तुमच्यासाठी? खाण्याकडे. आईकडे. आईकडे. आईकडे होता ना तुम्ही? हो, कारण आईनेच बनवलेलं आहे ना आईनी अन्न. बनवलेलं आहे. तर तसंच सुख सुद्धा कृष्णाने बनवलेलं आहे, तुमच्यासाठी खास बनवलेलं आहे, तुम्हाला दिलेलं आहे त्यांनी, प्लेटमध्ये तुम्हाला वाढलेलं आहे. मग आता सुखाकडे अटॅच होणार की कृष्णाकडे? कृष्णाकडे. म्हणून हे जे तो श्लोक आहे ना, मात्रा स्पर्शास्तु कौन्तेय, काय आहे शीतोष्ण पुढे? सुख दुःखदा शीतोष्ण सुख दुःखदा आगमा आगमापायिनो पायनो नित्य नित्या शांती तितिक्षस्व भारता. टॉलरेट बोथ, सहन करा काय? हॅपीनेस अँड दुःख आणि डिस्ट्रेस, सुख दोन्ही. दुःख आणि सुख. तर मी तुम्हाला विचारलं होतं बघा, की सुख जे आहे ते कसं तुम्ही सहन कराल, तर ते उत्तर इकडे आहे. लक्षात नेहमी ठेवा. तुम्हाला आईनी पुरणपोळी करून दिली, मोदक करून दिले, गुलाबजाम करून दिले, मसाले भात, जे काय तुम्हाला आवडतं करून दिलेलं आहे. तुम्ही खाण्याकडे अटॅच होता की आईकडे? आईकडे होता ना. आईकडे. त्यात प्रेम असतं आईचं. तर तसंच लक्षात ठेवा की ते कृष्णाचं प्रेम आहे. जेव्हा तुम्हाला खूप आनंद मिळतो, सुख मिळतं, एखादी भौतिक गोष्ट तुम्हाला मिळते, त्या भौतिक गोष्टीकडे न अटॅच होता कृष्णाकडे अटॅच व्हायचंय. आता पुढचा बघूया आपण 57. बरं, Yes. यात थोडस वाचायचंय. हा. शेवटच्या एक 7-8 लाईन्स आहेत. त्याप्रमाणे आपल्या त्याचप्रमाणे जेव्हा तो सुखी असतो तेव्हा त्याचे श्रेय तो भगवंतांना देतो. त्याचप्रमाणे तो आपल्या सुखाचेही श्रेय भगवंतांना देतो, कारण आपण सुखासाठी अपात्र आहोत असे त्याला वाटते. तो निश्चितपणे जाणतो की केवळ भगवंतांच्या कृपेमुळेच अशा सुखकारक परिस्थितीत राहून आपण भगवंतांची उत्तम प्रकारे सेवा करीत आहोत. भगवंतांच्या सेवेप्रित्यर्थ तो सदैव निर्भय आणि दक्ष असतो. तसेच तो आसक्ती आणि अनासक्ती यामुळे कधीच प्रभावित होत नाही. आसक्ती म्हणजे स्वतःच्या इंद्रिय तृप्ती करता गोष्टींचा स्वीकार करणे आणि अनासक्ती म्हणजे अशा इंद्रिय सक्तीचा अभाव होय. तथापि कृष्ण भावनेमध्ये दृढ असणारा भक्त आसक्त किंवा अनासक्तही असत नाही, कारण त्याचे जीवन भगवत सेवेमध्ये समर्पित असते. यास्तव जेव्हा त्याचे प्रयत्न अयशस्वी होतात तेव्हाही तो मुळीच क्रोधित होत नाही. यश असो अथवा अपयश, कृष्ण भावना भावित मनुष्य नेहमी आपल्या संकल्पामध्ये दृढ असतो. हरे कृष्ण. बघा, जटायू दृढ होता ना, एक पंख कापल्यावरही परत तो रावणाशी युद्ध करण्यासाठी सज्ज झाला. 57. यः सर्वत्र नभिस्नेहः तत्तत्राप्य शुभाशुभम् नाभिनन्दति न द्वेष्टिः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. या भौतिक जगतात जो कोणी शुभ अथवा अशुभ गोष्टींच्या प्राप्तीपासून प्रभावित होत नाही आणि जो अशा प्राप्त शुभाशुभ गोष्टींची स्तुती अथवा निंदाही करीत नाही, तो पूर्ण ज्ञानामध्ये दृढपणे स्थिर झालेला असतो. हरे कृष्ण. बघा, जोपर्यंत मनुष्य या भौतिक जगात आहे तोपर्यंत काही गोष्टी त्याच्या मनाप्रमाणे घडणार, काही गोष्टी त्याच्या मनाप्रमाणे घडणार नाही. कारण हे जग कसं आहे, या जगाचं रूपच द्वंद्व रूप आहे. काही चांगल्या गोष्टी घडणार आहेत, काही वाईट गोष्टी घडणार आहेत. पण जो कृष्ण भावनेत स्थिर आहे तो यांच्या पलीकडे जाऊन विचार करतो
ही शुभ गोष्ट, ही अशुभ गोष्ट विचार करत नाही. कृष्ण भावना भावित जीवनामध्ये नेसेसरी नाहीये. जी भौतिक गोष्ट आपण शुभ मानतो तीच कृष्ण भावनेसाठी शुभ आहे, नाही. एखादी भौतिक गोष्ट अशुभ आहे, पण त्या अशुभ गोष्टीमुळे तुमचं कृष्णाकडे कनेक्शन एस्टॅब्लिश झालेलं आहे. मग ती गोष्ट कृष्ण भावना भावित म्हणतो ही शुभ गोष्ट आहे. आलं तुमच्या लक्षात की कृष्ण भावना भावित माणूस जो आहे तो शुभ अशुभ भौतिक लोक जशी विचार करतात तसं विचार करत नाही. आणि उलटा तो काय विचार करतो, समजा जर एखादी गोष्ट त्याला कृष्ण भावनेपासून दूर घेऊन चालली आहे, दॅट इज इनऑस्पिशियस, ती अशुभ आहे. तर तो या दोन्हीच्या पलीकडे गेलेला असतो, कारण त्याचा संबंध सदैव मंगलदायी भगवान श्री कृष्णाशी असतो. 58. हरे कृष्णा. जी माताजी. यदा संहरते चायं कूर्मोऽङ्गानीव सर्वशः इन्द्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे कासव आपले अवयव आपल्या कवचात आवरून घेते, त्याप्रमाणे आपल्या इंद्रियांना इंद्रिय विषयांपासून आवरून घेणारा मनुष्य पूर्ण चेतनेमध्ये दृढपणे स्थिर होतो. हरे कृष्ण. म्हणजे स्थिताधीर मुनी काय करतो, जेव्हा इंद्रियांचे विषय असतात तेव्हा त्याला समजते सगळं डेंजर आहे, म्हणून तो तिकडनं निघून जातो. आता एकदा शिला प्रभुपाद कलकत्त्यामध्ये होते आणि ते चालले होते रस्त्यावरून. तितक्यात त्यांना त्याचा मित्र दिसला, तो गाडीत होता आणि तो सिनेमा बघायला चालला होता. त्यांनी प्रभुपादांना सांगितलं माझ्या बरोबर चल म्हणून. तर प्रभुपादांनी खूप नाही नाही म्हटलं, पण यांनी खूप जणू काय याला त्यांना ओढून आपल्या गाडीत बसवलं. आणि एकदा ते थिएटरला पोचल्यानंतर जेव्हा सर्वांनी गाडीचं दार उघडलं तेव्हा शिला प्रभुपादांनी तिकडनं धूम ठोकली की 3 तास सिनेमा बघायचा म्हणजे माझं किती नुकसान आहे. समजलं तुम्हाला की असा माणूस कसा असतो. कासव जसे आपले सगळे अवयव आत घेतं जेव्हा त्याला बाजूला धोका दिसतो, त्याचप्रमाणे हा जो स्थिताधीर मुनी आहे हा सुद्धा आपली जी इंद्रिय आहे त्याच्यावर त्याचा पूर्ण संयम असतो. आता इकडे परत त्यांनी सांगितलंय हे इंद्रिय म्हणजे सर्पांसारखे असतात. 5वी लाईन आहे, इंद्रियांची तुलना ही विषारी सर्पांशी केली जाते. इंद्रियांची तुलना विषारी सर्पांशी केली जाते. त्यांना अनिर्बंध आणि स्वैर आचरण करायचे असते. योगी किंवा भक्ताने गारुड्याप्रमाणे सर्परूपी इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये अत्यंत समर्थ असले पाहिजे. जो आपल्या इंद्रियांना स्वतंत्र रीतीने वागण्याची मोकळीक कधीच देत नाही. शास्त्रांमध्ये अनेक आदेश नियम आहेत आणि त्यापैकी काही विधेयात्मक म्हणजे सकारात्मक आहेत, तर काही निषेधात्मक नकारात्मक आहेत. जोपर्यंत मनुष्य स्वतः इंद्रिय तृप्तीवर बंधन घालत नाही आणि या सकारात्मक तथा नकारात्मक आदेशांचे पालन करीत नाही, तोपर्यंत तो कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थिर होऊच शकत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणून मग त्यांनी कासवाचं उदाहरण दिलंय की कासवाप्रमाणे आपण सुद्धा आपल्या इंद्रिय जी आहे त्याच्यावर संयम ठेवला पाहिजे आणि आपल्या संतुष्टी करता इंद्रियांचा उपयोग न करता इंद्रियाचा उपयोग फक्त भगवत सेवेमध्ये आपण केला पाहिजे. 59. येस. विषया विनिवर्तन्ते निराहारस्य देहिनः रसवर्जं रसोऽप्यस्य परं दृष्ट्वा निवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. देहधारी जीवात्मा जरी इंद्रिय उपभोगापासून निवृत्त झाला तरी त्याची इंद्रिय विषयांकडे गोडी राहतेच, परंतु उच्चतर रसाचा अनुभव घेऊन अशी विषयी कार्ये थांबवल्यास त्याची चेतना स्थिर होते. हरे कृष्ण. तर आता आपल्याला इंद्रिय संयम करायचा आहे.
इंद्रिय संयम आपण ठरवला, ठीक आहे, आजपासून मी माझ्या इंद्रियांना विषयांकडे घेऊन जाणार नाही. फिजिकल प्रोसेस, मेकॅनिकल प्रोसेस, तुम्ही तुमच्या इंद्रियांवर संयम ठेवू शकत नाही. आता आपल्याला श्रील प्रभुपादांनी काही नियम सांगितले, छोटे छोटे नियम आहेत, त्या नियमांचं पालन केलं पाहिजे, रोज जप केला पाहिजे. आणि जेव्हा या इंद्रियांना ती कृष्ण भावनेची किंवा कृष्णाच्या नामाची रुची लागेल, तेव्हा हळूहळू ते इंद्रियांपासून विन्मुख होतील. आता एखादा माणूस आहे, त्याला आजार झालेला आहे, म्हणून तो डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी सांगितलं की औषधं घे आणि या गोष्टी तू खाऊ शकत नाहीस, तू कुठली तळलेले प्रकार खायचे नाहीस, भजी वगैरे. तर आता तो जो पेशंट आहे, त्याची ती इच्छा जाते का? बरं सांगा मला. तो खात नाहीये, पण त्याची इच्छा जाते का खाण्याची? नाही जात. नाही जात. त्याला इच्छा असते, पण तो काही गोष्टींवर प्रबंध घालतो किंवा म्हणतो की मला डॉक्टरांनी सांगितलंय म्हणून मी खाणार नाही. त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा काही नियम सांगितलेले आहेत की आपण जाणून त्याचं पालन केलं पाहिजे. तर भक्ती सेवेची ज्यांनी अनुभूती घेतलेली आहे, ज्यांनी नामाची चव घेतली आहे, मग त्याला काय वाटतं? ही भौतिक इंद्रियांचे विषय कसे वाटतात? एकदम निर्जीव वाटतात, त्यात गोडी नाही वाटत. आणि एकदा त्या स्टेजला पोहोचल्यानंतर जेव्हा त्याला नामाची रुची लागते, तेव्हा तो आता परत या इंद्रियांच्या विषयांकडे वळून बघत नाही. मग हे जे नियम हे कोणासाठी आहेत? जे भक्ती मार्गावर नवीन आहेत किंवा जे कमी बुद्धीची लोक आहेत, असल्यांसाठी, जे भवरोगी आहेत, त्यांच्यासाठी हे नियम आहेत. पुढचा श्लोक. हरे कृष्ण. यत तोयपि कौन्तेय पुरुषस्य विपश्चितः इंद्रियाणि प्रमाथीनि हरन्ति प्रसभं मनः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, इंद्रिय इतकी प्रबळ आणि उच्छृंखल आहेत की इंद्रियांना नियंत्रणात ठेवण्याचा प्रयत्न करणाऱ्या विवेकी पुरुषाच्या मनाला सुद्धा ती बलपूर्वक ओढून नेतात. हरे कृष्ण. आता इकडे श्रील प्रभुपादांनी उदाहरण देऊन सांगितलंय की विश्वामित्रासारखे महर्षी होते, त्यांनी खूप कठोर तपश्चर्या केली, पण 3दा ते खाली पडले. एकदा त्रिशंकू नावाच्या एका माणसाने विश्वामित्रांना चॅलेंज केला की तुम्ही एवढे मोठे तपस्वी आहात, मग पृथ्वीवरून स्वर्गापर्यंत शिडी तयार करा. असा चॅलेंज केला आणि तो त्यांनी चॅलेंज घेतला. आणि ते सक्सेसफुल झाले नाही, त्याच्यामुळे परत ते भ्रष्ट झाले, योगभ्रष्ट झाले. त्याच्यानंतर परत त्यांना आपली चूक समजली आणि ते तपस्या करू लागले. मग तेव्हा त्यांच्या समोर एक अप्सरा आली, मेनका आली, आणि त्या अप्सरेबरोबर त्यांनी अनेक वर्ष विहार केला. आणि नंतर मग त्यांना समजलं, अरे ही तर अप्सरा आली आणि हिने मला योगभ्रष्ट केलं. परत ते योगभ्रष्ट झाले. आता त्यांनी ठरवलं केलेली चूक परत करायची नाही. परत ते तपस्येला बसले. अनेक वर्षांनी त्यांच्या समोर आता आणि एक अप्सरा आली, रंभा. आता त्यांना आपली पूर्व केलेली चूक आठवली आणि त्यांना भयंकर राग आला, अतिशय क्रोधित झाले. अतिशय क्रोध आल्यामुळे सुद्धा ते परत योगभ्रष्टच झाले. म्हणजे इकडे आपल्याला काय समजतं की आपली जी इंद्रिय आहे ती इतकी बलवान आहे की एखादा तपस्वी सुद्धा कंट्रोल करू शकत नाही. पण मग कोण कंट्रोल करू शकतं? जो कृष्णाची प्रेमाने सेवा करतोय. आपली इंद्रिय कृष्णाच्या सेवेमध्ये ज्यांनी व्यस्त ठेवलेली आहे, तो
आपल्या इंद्रियांना संयमित ठेवू शकतो. 61. हरे कृष्णा. तानि सर्वाणि संयम्य युक्त आसीत् मत्परः वशे हि यस्य इंद्रियाणि तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. जो इंद्रियांना पूर्णपणे वश करून त्यांचे संयमन करतो आणि आपली भावना माझ्यामध्ये दृढपणे स्थिर करतो, त्याला स्थिर बुद्धियुक्त मनुष्य असे म्हटले जाते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, भक्तच असा आहे की जो त्याची इंद्रिय संयमित ठेवू शकतो. मग असा भक्त कोण आहे? श्रीला प्रभुपादांनी अंबरीश महाराजांचं उदाहरण दिलंय. अंबरीश महाराजांनी काय केलं? अंबरीश महाराज श्रीकृष्णाचे शुद्ध भक्त होते. अंबरीश महाराजांनी श्रीकृष्णाच्या चरण कमलांशी आपले मन स्थिर केले. त्यांनी त्यांची जिव्हा किंवा त्यांची वाचा कशासाठी वापरली? श्री कृष्णांची कथा सांगण्यासाठी त्यांनी वापरली. हातानी ते काय करत असे? मंदिराची साफसफाई करत असे. कानाने ते काय करत असे? कृष्णाच्या पवित्र नामांचा जप जेव्हा उच्चारत असे ते ऐकत असे, किंवा जे कृष्ण कथा करत होते त्या कृष्ण कथेचं ते श्रवण करत असे. नेत्रांनी ते श्री कृष्णांचे रूप बघत असे. आपल्या शरीराने जे श्रीकृष्णांचे भक्त आहेत त्यांच्या शरीराला स्पर्श करत असे, म्हणजे त्यांची सेवा करत असे. नासिकाद्वारे ते श्री कृष्णांना जी तुळस किंवा जी फुलं वाहिली आहे त्या फुलांचा गंध घेऊन ते आपलं जे नासिका इंद्रिय आहे त्या इंद्रियाचं ते शुद्धीकरण करत असे. म्हणून जेव्हा आपण निर्माल्य किंवा आपल्याला कोणी प्रसाद दिला द्रोणामध्ये, किंवा निर्माल्य जेव्हा आपण ते पाण्यामध्ये अर्पण करतो तेव्हा नेहमी असं ओंजळीत घेऊन हुंकायचं आणि मग अर्पण करायचं. त्याचप्रमाणे प्रसाद सुद्धा तुम्हाला कोणी द्रोणामध्ये दिला, पटकन तो द्रोण घेतला आणि आपण गार्बेज बॅग मध्ये टाकला किंवा जिकडे टाकायची सोय केली असेल तसं न करता ते प्रसाद घेताना सुद्धा हुंकायचा, झाल्यानंतर सुद्धा हुंकायचा आणि मग तो द्रोण आपण टाकायचा. तर अशा तऱ्हेने अंबरीश महाराज श्रीकृष्णांच्या चरणांवर जी तुळस किंवा फुलं वाहिलेली होती त्याचा ते सुवास घ्यायचे. जिव्हेने ते अर्पिलेले जे काही जो काही प्रसाद आहे, जो भोग चढवलेला आहे त्याची ते जिव्हेने त्याचं स्वादन करायचे. आपल्या पायाने ते काय करायचे? तीर्थयात्रा करायचे, यात्रेला जायचे, प्रवास करायचे. मस्तकाने ते श्री कृष्णांना दंडवत घालायचे आणि भगवंतांची इच्छा पूर्ण करण्यातच आपली इच्छा अर्पण करायचे. या सर्व गुणांमुळे ते कसे होते? स्थिताधीर मुनी होते. बघा, दुर्वासा मुनी तुम्हाला माहितीये ना, ते आले होते, त्यांना राग आला आणि अंबरीश महाराजांना मारण्यासाठी त्यांनी एक राक्षस निर्माण केला. पण तरी हे कसे होते अंबरीश महाराज? स्थिताधीर. आता यात थोडस थर्ड पॅरेग्राफ वाचायचे. या संदर्भात मतपरहा शब्द अत्यंत महत्वपूर्ण आहे. मनुष्य कोणत्या प्रकारे मतपर होऊ शकतो हे अमरीश महाराजांच्या जीवनावरून दर्शवण्यात आले आहे. मतपर परंपरेतील श्रेष्ठ विद्वान आणि महान आचार्य श्रीला बलदेव विद्याभूषण सांगतात, मद्भक्ती प्रभावेन सर्व इंद्रिय विजय पूर्विका स्वात्मदृष्टी सुलभेती भाव. भगवान श्रीकृष्णांच्या भक्तिपूर्ण सेवेच्या प्रभावानेच इंद्रियांचे पूर्णपणे संयमन करणे शक्य आहे. काही वेळा अग्नीचेही उदाहरण दिले जाते. ज्याप्रमाणे धगधगता अग्नी खोलीमधील सर्व गोष्टी जाळून टाकतो
त्याप्रमाणे योग्याच्या हृदयामध्ये स्थित असणारे भगवान विष्णू सर्व प्रकारची अशुद्धता जाळून टाकतात. योग सूत्र सुद्धा शून्याचे नाही तर श्री विष्णूंचे ध्यान करण्यास सांगते. विष्णू स्तरावर नसणाऱ्या कोणत्या तरी गोष्टीचे ध्यान करणारे तथाकथित योगी केवळ आभासपूर्ण गोष्टीचे व्यर्थपूर्वक ध्यान करीत आपला वेळ वाया घालवतात. हरे आपण कृष्ण. हरे कृष्ण. तर बघा आता कितीतरी मेडिटेशन वर म्हणजे तुम्ही YouTube वर बघितलं किंवा काही काही क्लासेस असतात, तर बऱ्याचदा म्हणजे मी बघितलंय सुद्धा आणि ऐकलंय सुद्धा, गाइडेड मेडिटेशन असतं. तुम्ही ऐकलंय का? हो हो ऐकलंय का? गाइडेड मेडिटेशन असं. इकडे बघा आपल्याला काय समजतं की हे असं जे ध्यान आहे आपण करतो, म्हणजे विष्णूवर ध्यान न करता कुठलं तरी दुसरंच ध्यान करतोय, म्हणजे तो म्हणजे काय, आपला वेळ आपण फुकट घालवतोय. हे इकडे शिल प्रभुपादांनी सांगितलं. आता तुमचा भौतिकात तुमच्या इंद्रियांमुळे तुमचं पतन कसं होतं ते आता पुढल्या श्लोकात आहे. 62 कुमुद माताजी. येस आदेश. हरे कृष्ण. येस. हा. ध्यायतो विषयान् पुंसः संगस्तेषोपजायते संगात् संजायते कामः कामात् क्रोधोऽभिजायते. हरे कृष्ण. इंद्रिय विषयांचे चिंतन करीत असताना मनुष्याची त्या विषयांच्या ठिकाणी आसक्ती वाढत जाते. अशा आसक्तीपासून काम उत्पन्न होतो आणि कामापासून क्रोध प्रगट होतो. हरे कृष्ण. म्हणजे बघा की जेव्हा आपण विषयांचं चिंतन करतो, विषयांचं चिंतन केल्यावर काय होतं, आपण त्याच्या प्रती, जो इंद्रियांचा विषय आहे त्या प्रती आपण आसक्त होतो. आता आसक्त झाल्यानंतर काय होतं की दोन गोष्टी होतात. आपली इच्छा पूर्ण होते, इच्छा पूर्ण झाली तर आपल्याला आणि काहीतरी हवं असतं, इच्छा पूर्ण झाली नाही तर आपल्यामध्ये क्रोध उत्पन्न होतो. जेव्हा क्रोध उत्पन्न होतो, क्रोधातून काय होतं, क्रोधातून संमोह उत्पन्न होतो, म्हणजे कन्फ्युजन. संमोह झाल्यानंतर काय होतं, आपली जी स्मृती असते ती स्मृतीचा नाश होतो आणि स्मृती नाश झाल्यानंतर बुद्धीचा नाश होतो आणि आपण भौतिक जगामध्ये आपलं पतन होतं. म्हणजे आपण साधी गोष्ट स्टार्ट पॉइंट काय आहे, इंद्रियाच्या विषयावर आपण चिंतन करतोय, इंद्रियाच्या विषयावर आपण आपलं मन लावलेलं आहे. बरं, आता चौथी लाईन वाचायची आहे. या भौतिक जगातील प्रत्येक जण स्वर्ग लोकातील देव देवताच नव्हे तर ब्रह्मदेव शंकर. या भौतिक जगातील प्रत्येक जण स्वर्गलोकातील देवदेवताच नव्हे तर ब्रह्मदेव आणि शंकरही इंद्रिय विषयांच्या प्रभावाला वश होतात. भौतिक अस्तित्वाच्या या जंजाळातून मुक्त होण्याचा एकच मार्ग म्हणजे कृष्ण भावना भावित होणे होय. भगवान शिव ध्यानमग्न होते, पण जेव्हा पार्वतीने त्यांना इंद्रिय सुखाकरता विचलित केले तेव्हा शिव त्यासाठी आतुर झाले आणि परिणामी कार्तिकेयाचा जन्म झाला. मात्र हरिदास ठाकूर तरुण भगवत भक्त होते. याचप्रमाणे एकदा मायादेवीच्या अवताराने त्यांना मोहित करण्याचा प्रयत्न केला, पण त्यांची भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी अहैतुकी भक्ती असल्यामुळे त्यांनी सहजपणे मायादेवीची परीक्षा पार पाडली. वर उल्लेख केलेल्या श्री यमुनाचार्यांच्या श्लोकामध्ये सांगितल्याप्रमाणे भगवंतांचा प्रामाणिक भक्त सर्व भौतिक इंद्रिय उपभोग टाळतो, कारण त्याला भगवंतांच्या सान्निध्यात आध्यात्मिक आनंदाची उच्चतर गोडी प्राप्त झालेली असते आणि हेच यशाचे रहस्य आहे. म्हणून कृष्ण भावना भावित नसणारा मनुष्य कृत्रिम रीतीने इंद्रिय दमन करून त्यांना नियंत्रित ठेवण्यामध्ये कितीही सामर्थ्यशाली असला
तरी तो शेवटी निश्चितपणे अपयशीच होतो. हरे कारण कृष्ण. विषय हरे कृष्ण. आता पुढे 63. हरे कृष्णा जी. क्रोधाद् भवति सम्मोहः, सम्मोहात् स्मृतिविभ्रमः, स्मृतिभ्रंशात् बुद्धिनाशः, बुद्धिनाशात् प्रणश्यति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. क्रोधापासून संमोह निर्माण होतो आणि मोहापासून स्मृती भ्रमित होते. स्मृती भ्रमित झाल्यानंतर बुद्धिनाश होतो आणि बुद्धिनाश होतो तेव्हा मनुष्याचे पुन्हा भौतिक अंधकूपात पतन होते. हरे कृष्ण. म्हणजे बघा कसं एकाला एक लिंक झालेलं आहे. जेव्हा आपण त्या इंद्रियाच्या विषयाचं चिंतन करतो, मग हळूहळू कसे आपण फसत जातो, क्रोध उत्पन्न होतो, आपल्याला आपली स्मृती जाते, आपली बुद्धी नाश पावते आणि मग आपण भौतिकात पडतो. आणि त्याच्यावर एकच औषध आहे, ते म्हणजे आपली इंद्रिय जी कृष्णाकडे आपण वळवली पाहिजे. आता इकडे श्रील रूप गोस्वामींनी जो श्लोक दिलाय ना, त्याचा अर्थ बघूया. कृष्ण भावनेच्या विकासामुळे हरे कृष्ण. कृष्ण भावनेच्या विकासामुळे आपल्याला समजू शकते की प्रत्येक गोष्टीचा भगवंतांच्या सेवेमध्ये उपयोग होऊ शकतो. कृष्ण भावनेचे ज्ञान नसणारे लोक कृत्रिमरित्या भौतिक विषय टाळण्याचा प्रयत्न करतात आणि परिणामी जरी त्यांना भौतिक बंधनातून मुक्त होण्याची इच्छा असली तरी ते वैराग्याची पूर्णावस्था प्राप्त करू शकत नाहीत. त्यांच्या या तथाकथित वैराग्याला फल्गू किंवा गौण म्हटले जाते. या उलट कृष्ण भावना भावित मनुष्याला प्रत्येक गोष्टीचा उपयोग भगवत सेवेमध्ये कसा करावा याचे ज्ञान असते, म्हणून तो भौतिक भावनेला बळी पडत नाही. उदाहरणार्थ, निर्विशेषवादी मनुष्याच्या दृष्टीने भगवंत किंवा परमसत्य निर्विशेष असल्यामुळे अन्न ग्रहण करू शकत नाही. निर्विशेषवादी साधक चांगले अन्न पदार्थ खाण्याचे टाळतो, तर भक्त जाणतो की श्रीकृष्ण परम भोक्ता आहेत आणि त्यांना भक्तिभावाने अर्पण केलेले सर्व काही ते ग्रहण करतात. म्हणून उत्तम अन्न पदार्थ भगवंतांना अर्पण केल्यानंतर भक्त ते शेष अन्न प्रसादम म्हणून ग्रहण करतो. या प्रकारे सर्व गोष्टींना आध्यात्मिक स्वरूप प्राप्त होते आणि यामुळे पतनाचे संकट नाहीसे होते. भक्त कृष्ण भावनेमध्ये प्रसाद ग्रहण करतो तर अभक्त त्याचा भौतिक म्हणून तिरस्कार करतो. म्हणून निर्विशेषवादी स्वतःच्या कृत्रिम तथाकथित वैराग्यामुळे जीवनाचा आनंद घेऊ शकत नाहीत आणि याच कारणास्तव मनाच्या यत्किंचितही विचलनामुळेही त्यांचे भौतिक अस्तित्वाच्या जंजाळात पुन्हा पतन होते. हरे कृष्ण. म्हणजे बघितलं इकडे तुम्हाला श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की एखादा भक्त जो असतो तो त्याच्या इंद्रियांवर पूर्ण संयम ठेवून असतो, पण जो कृष्णाचा भक्त नाहीये, इकडे त्यांनी उदाहरण दिलंय निर्विशेषवादी. तर त्यांनी उदाहरण दिलंय जो कृष्णाचा भक्त नाहीये त्याचं जे वैराग्य आहे ते गौण किंवा फल्गू किंवा आर्टिफिशियल आपण म्हणू शकूया, आर्टिफिशियल असतं आणि तो परत भौतिक जंजाळात त्याचं पतन होतं. 64. कुमुद माताजी. हरे कृष्णा. येस. 64. राग द्वेष विमुक्तैस्तु विषयानिन्द्रियैश्चरन् आत्मवश्ये विधेयात्मा प्रसादम अधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. पण आसक्ती आणि अनासक्ती यांपासून मुक्त असणारा आणि स्वातंत्र्याच्या नियामक तत्वांनुसार इंद्रियांना नियंत्रित करण्यामध्ये समर्थ असणारा मनुष्य भगवंतांची पूर्ण कृपा प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. आता एखादा आर्टिफिशियली किंवा फिजिकली किंवा बाय फोर्स आपल्या इंद्रियांना संयमित करू शकेल. ठीक आहे, तुम्ही संयमित केलं, इंद्रियांच्या विषयांकडे जात नाहीये तुम्ही, पण म्हणजे जस्ट स्टॉपिंग म्हणजे इट्स नॉट दॅट यू रीच युअर डेस्टिनेशन. जरी इंद्रिय विषय तुम्ही फोर्सफुली बंद केले तरी पण जोपर्यंत ही इंद्रिय तुम्ही कृष्णाच्या सेवेमध्ये व्यस्त करत नाही
तोपर्यंत तुम्ही कधीही तुमचं पतन होऊ शकतं. म्हणजे नुसतं थांबवणं इंद्रियांच्या विषयांपासून म्हणजे यू डोंट रीच युअर डेस्टिनेशन. ती इंद्रिय जोपर्यंत तुम्ही कृष्णाच्या सेवेमध्ये लावत नाही तोपर्यंत देर इज एव्हरी चान्स ऑफ डाऊनफॉल. आता शेवटच्या 3 लाईन्स वाचायच्या आहेत. हा. त्याने आपल्या म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन आहे. त्याच्या हा. अगोदरच्या 2 लाईन्स वाचा म्हणजे मग त्याचा अर्थ. हा, अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट तो करू शकतो. तो सर्व प्रकारच्या आसक्ती आणि विरक्तीपासून मुक्त असतो. भक्त जरी श्रीकृष्णांची इच्छा असेल तर सामान्यतः अनावश्यक असणारी कोणतीही गोष्ट करू शकतो आणि श्रीकृष्णांची इच्छा नसेल तर तो सामान्यतः स्वतःच्या तृप्तीकरता आवश्यक असणारी कोणतीही कृती मुळीच करणार नाही. म्हणून कर्म करणे अथवा न करणे हे त्याच्या अधीन असते, कारण तो केवळ श्रीकृष्णांच्या मार्गदर्शनानुसारच कार्य करीत असतो. ही भावना म्हणजे भगवंतांची अहैतुकी कृपाच आहे. भक्त जरी वैषयिक स्तरावर आसक्त असला तरी तो या अहैतुकी कृपेची प्राप्ती करू शकतो. हरे कृष्ण. 65. हरे कृष्ण. जी माताजी. प्रसादे सर्व दुःखानां हानिरस्योपि जायते प्रसन्नो चेतसो याशो बुद्धी पर्यवतिष्ठते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे संतुष्ट झालेल्या कृष्ण भावनेमध्ये व्यक्तीसाठी भौतिक अस्तित्वाचे त्रिविध ताप नाहीसे होतात. अशा प्रसन्न भावनेमध्ये व्यक्तीची बुद्धी त्वरितच स्थिर होते. हरे कृष्ण. बरं, आता त्रिविध ताप म्हणजे कोणते आहेत माहिती आहेत का तुम्हाला? प्रश्न द्यायचा. कोण सांगणार आहे? प्रश्न परत सांग. प्रश्न परत सांगा. 3 ताप कोणते आहेत? त्रिताप. हरे कृष्ण. अधिदैविक, अधिभौतिक आणि अधिशारीरिक. आणि आध्यात्मिक. हा, अधिभौतिक, आध्यात्मिक आणि अधिदैविक. बरं, आता कोण मला आता इतरांनी कोणीतरी सांगा. अधिभौतिक म्हणजे काय? जसं माताजी हे अधिभौतिक जे आहे ते कोविड. शारीरिक. दुसऱ्यांकडून होणारा त्रास. दुसऱ्यांकडनं हा, तो ताप. दुसऱ्या जीवात्म्यांकडून होणारा त्रास. बरं, आता इतरांनी पण उत्तर द्या. अधिदैविक म्हणजे काय? नैसर्गिक आपत्ती. बरोबर. बरोबर. आणि आध्यात्मिक म्हणजे काय? दैवीय प्रकोप. आध्यात्मिक स्वतःच्या मनापासूनच उत्पन्न बरोबर. झालेलं. स्वतःचं मन. आपण बघितलं, माझ्याकडे गाडी नाहीये पण शेजारी 2 गाड्या आहेत. आपण नॉर्मल जो माणूस असतो त्याला असल्या सगळ्या भौतिक गोष्टींचा खूप त्रास होतो. त्याचं मनच त्याला त्रास देतं, कारण मन त्याचं काय असतं, स्टोर हाऊस ऑफ ऑल नेगेटिव्ह इमोशन्स, जेलसी, अँगर, एनवी, हेट्रेड, आणि याच गुणांचा त्याला त्रास होतो आणि त्याच्या शरीरावर दिसतं सुद्धा ते. उदाहरणार्थ एखादा खूप रागीट माणूस असेल त्याला ब्लड प्रेशरचा त्रास काही काळाने दिसतो. तरुण असताना कदाचित दिसणार नाही, पण जरा वृद्ध जेव्हा होतो तेव्हा असे रोग त्याच्या उघड दिसतात. 66. हरे कृष्णा. जी माताजी. नास्ति बुद्धिरयुक्तस्य न चायुक्तस्य भावना न चा भावयते शांतिः अशांतस्य कुतः सुखम्. हरे कृष्णा. हरे कृष्ण. भगवंतांशी संबंधित कृष्ण भावनेमध्ये नसणाऱ्या व्यक्तीची बुद्धी दिव्य नसते किंवा त्याचे मन स्थिर नसते. दिव्य बुद्धी आणि स्थिर मना वाचून शांती प्राप्त होण्याची शक्यताच नाही आणि शांती वाचून सुखप्राप्ती कशी होऊ शकेल? हरे कृष्ण.
म्हणजे जेव्हा एखादा निश्चितपणे जाणतो की श्रीकृष्ण हेच परमभोक्ता आहेत, श्रीकृष्ण हेच स्वामी आहेत आणि प्रत्येकाचे सुहृद आहेत. 5.29 मध्ये हा श्लोक आहे, तेव्हा आपण परत बघणार आहोत डिटेलमध्ये. तेव्हा त्याचं मन स्थिर होऊ शकतं आणि त्याला शांती प्राप्त होऊ शकते. म्हणजे ओनली बाय कनेक्टिंग युअरसेल्फ टू कृष्णा तुम्हाला आनंद मिळू शकतो. अदरवाईज तुम्ही आनंदित राहू शकत नाही. 67. कुमुद माताजी, येस माताजी. 67. येस. आता आपले 4च राहिले. पाच माताजी. इंद्रियाणां हि चरतां यन्मनो विधीयते तदस्य हरति प्रज्ञां वायुर्नावम् इवांबसी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्याप्रमाणे सोसाट्याचा बलशाली वायू पाण्यातील नाव इतस्ततः ओढून नेतो, त्याप्रमाणे मनही भटकणाऱ्या कोणत्याही एका इंद्रियावर केंद्रित झाले तर ते इंद्रिय मनुष्याची बुद्धी हरण करते. हरे कृष्ण. बघा इकडे त्यांनी बोट दाखवलेली आहे. वाऱ्याने ती अशी आडवी खाली पडलेली आहे. त्याचप्रमाणे आपलं सुद्धा काय होतं, एक इंद्रिय सुद्धा जर त्या विषयावर आसक्त झालं असेल, इंद्रियाच्या विषयावर आसक्त झालं असेल, तर आपलं काय होतं, आपला डाऊनफॉल होतो. तर इकडे 5व्या अध्यायामध्ये त्यांनी हेच दाखवलेले, हाच श्लोक आहे, तो वेगळ्या तऱ्हेने सांगितला आहे. ये हि संस्पर्शजा भोगा दुःख योनय एव ते आद्यंतवंत कौन्तेय न ते शूरमते बुधा. म्हणजे एक एक इंद्रिय जे आहे इतकं बलशाही असतं आणि त्या इंद्रियामुळे एक हरण किंवा एक पतंग किंवा एक हत्ती हे यांना मृत्यू येतो त्या एका इंद्रियामुळे. आणि इकडे तर हे झालं प्राण्यांच्या राज्यामध्ये हे असं आहे, पण माणसांच्या राज्यात काय आहे, प्रत्येक इंद्रिय अतिशय बलवान आहे. पण हे लक्षात ठेवायला पाहिजे की त्याच इंद्रियामुळे आपलं पतन होऊ शकेल. 68. हरे कृष्णा. तस्माद्यस्य तस्माद्यस्य महाबाहो निगृहीतानि सर्वशः इंद्रियाणीन्द्रियार्थेभ्यः तस्य प्रज्ञा प्रतिष्ठिता. हरे कृष्णा. हरे कृष्ण. म्हणून हे महाबाहू, ज्याची इंद्रिये विषयांपासून नियंत्रित केलेली असतात, त्याची बुद्धी निश्चितपणे स्थिर झालेली असते. हरे कृष्ण. म्हणजे श्रीला प्रभुपाद सांगतात, ज्याप्रमाणे प्रबळ शक्तीने शत्रूचे दमन करता येते, त्याचप्रमाणे इंद्रियेही नियंत्रित केली जाऊ शकतात. पण ते मानवी प्रयत्नाद्वारे नाही. आपली इंद्रिय जेव्हा आपण भगवंतांच्या सेवेमध्ये लावतो तेव्हाच ते नियंत्रित होऊ शकतात. नॉट बाय फोर्स, नॉट बाय एफर्ट. 69. हरे कृष्णा जी. या निशा सर्वभूतानां तस्य जागर्ति संयमी यस्यां जागृति भूतानि सा निशा पश्यतो मुनेः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. सर्व जीवांची जी रात्र असते ती आत्मसंयमी मनुष्याच्या जागृतीची वेळ असते आणि सर्व जीवांची जी जागृतीची वेळ असते ती आत्मनिरीक्षण करणाऱ्या मुनीची रात्र असते. हरे कृष्ण. म्हणजे बघा, जो सीताधीर मुनी आहे किंवा जो कृष्णाचा भक्त आहे, तो किती वाजता उठतो जप करायला? ब्रह्ममुहूर्ताला उठतो ना? उठतो ना? किंवा त्यांची झोप खूप कमी असते. 3-4 तासच ते झोपतात आणि भल्या म्हणजे 2ला 3ला असे उठतात जप करायला. पण तेव्हा ते जागे असतात. पण एखादा मटेरियलिस्टिक जो आहे, भौतिक जो आहे, इंद्रियांच्या विषयांमध्ये पूर्ण गुंतलेला आहे, तो भल्या पहाटे काय साखर झोपेत असतो
साखर झोपे. एकदम हम्म. उठायचंच नसतं. हम्म. 7 वाजल्यावर कसं बस उठायचं असतं की ऑफिसला जायचं आहे किंवा हे, तो काय असतो, साखर झोपेत असतो. तर याची जेव्हा पहाट झालेली असते, जो कृष्णाचा भक्त आहे, तेव्हा हा भौतिकवादी माणूस आहे, तो झोपलेला असतो. आणि उलट बघा, जो भौतिक आहे तो कसा असतो, खूप काम करतो, खूप उशिरा येतो कामाहून, किंवा त्यांना असताना संध्याकाळ झाली की ते पार्टीला जातात, दारू पितात, काय काय त्यांचं जे भौतिकातलं जे इंद्रियांचे विषय असतात ते वेगवेगळे असतात. हा, तर 10-11 म्हणजे ते एकदम जागे असतात. पहिले ड्रिंक्स घेतात, मग जेवतात, किंवा त्यांची कामं असतात करायची, जे काय असेल ते पूर्ण जागे असतात. आणि या वेळेला रात्री साधारण 10 ते 1, 10 ते 12 या वेळेला जो भक्त असतो तो काय असतो, तो गाढ झोपलेला असतो. गाढ झोपलेला असतो तो त्यावेळेला हे आपली कामं करत असतात, इतर ऑफिसची असेल किंवा इंद्रियांच्या विषयांमध्ये ते गुंतलेले असतात, जे भौतिक असतात ते. त्याच्यामुळे जेव्हा एका भौतिक माणसाची रात्र असते, तेव्हा जो भक्त असतो तो जागा असतो. आणि त्याच्या उलट जेव्हा भक्त झोपलेला असतो तेव्हा हा भौतिकवादी जागा असतो. म्हणजे जो भौतिकवादी आहे तो अज्ञानी असतो, आणि जो भक्त असतो त्याला माहिती आहे की माझं डेस्टिनेशन कुठे आहे, माझे इंद्रिय जी आहेत त्या इंद्रियांना मी पूर्णपणे कृष्णामध्ये व्यस्त केलं पाहिजे, कृष्ण भावनेत व्यस्त केलं पाहिजे, याची त्याला जाणीव असते. समजलं? आता पुढे 70. हरे कृष्णा. आपूर्यमाणम् अचलं प्रतिष्ठम् समुद्रमाप प्रविशन्ति यद्वत् तद्वत् कमायं प्रविशन्ति सर्वे स शान्तिमाप्नोति न कामकामी. हरे कृष्णा. हरे कृष्ण. समुद्र पाण्याने भरत असूनही शांत असतो. त्याचप्रमाणे जो मनुष्य समुद्रात अव्याहतपणे प्रवेश करणाऱ्या नद्यारूपी कामेच्छांच्या प्रवाहाने विचलित होत नाही, तोच शांती प्राप्त करू शकतो. आणि अशा इच्छा तृप्त करण्यासाठी संघर्ष करणाऱ्याला शांती प्राप्त होत नाही. हरे कृष्ण. आता समुद्राची तुलना इकडे शुद्ध भक्ताबरोबर केलेली आहे. समुद्र कसा असतो बघा, खूप जोरात पाऊस जरी पडला तरी तुम्ही बघितलंय का, ऐकलंय का, समुद्राला पूर आलाय आणि आपलं तीर ओलांडून तो आता गावाच्या आतमध्ये आलाय, असं झालंय का कधी? नाही झालंय. आता कधीतरी रेअरली सुनामी वगैरे असेल, ती अगदी रेअर ऑकरन्स आहे, पण असं झालेलं नाहीये. किंवा समुद्रामध्ये अनेक नद्यांचं पाणी येतं तरी समुद्र आपले तट सोडत नाही, तो तट सोडत नाही. तर त्याचप्रमाणे जो शुद्ध भक्त आहे, जो कृष्णाचा भक्त आहे, तो सुद्धा आपल्या तीराची मर्यादा ओलांडून जात नाही. आता कृष्ण भावनेत जो स्थिर झालेला आहे त्याला सुद्धा भौतिक शरीर आहे. जोपर्यंत भौतिक शरीर आहे तोपर्यंत इंद्रिय तृप्ती करिता मागण्या चालूच राहणार. तरी सुद्धा हा भक्त इच्छा मनात येणारच इंद्रिय तृप्तीच्या, तरी अशा इच्छेने हा माणूस विचलित होत नाही. तो समुद्राप्रमाणे धीर गंभीर असतो, आपले तट सोडत नाही. आपला संयम तो जाणून असतो की मी माझा संयम ठेवला पाहिजे, आपल्या कर्तव्यामध्ये दृढ असतो. आणि इंद्रिय तृप्तीने तो विचलित होत नाही. विचार त्याच्याही मनात येतात पण तो जाणून असतो, आणि अशा भक्ताची शांतता कधीच भंग होत नाही.
बरं, आता या शेवटच्या एक 4-5 लाईन्स वाचायच्या आहेत. हा. अ, तो भगवंतांच्या दिव्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये तृप्त असल्या कारणाने नेहमी समुद्राप्रमाणे स्थिर व आनंदी राहू शकतो. आणि म्हणून पूर्ण शांतीचा आनंद घेऊ शकतो. इतर लोक मात्र ज्यांना भौतिक यशच काय तर मोक्षाचीही कामना असते, ते कधीही शांती प्राप्त करू शकत नाहीत. मुमुक्षु, सकामकर्मी आणि सिद्धींची प्राप्ती करण्यात लागलेले योगीही अतृप्त इच्छामुळे सुखी होऊ शकत नाहीत. परंतु कृष्ण भावना भाविक पुरुष भगवंतांच्या सेवेतच आनंदी असतो आणि त्याला तृप्त करावी अशी इतर कोणतीही इच्छा नसते. हरे कृष्ण. हरे म्हणजे कृष्ण. इकडे आपल्याला म्हणतं फक्त समस्त कृष्णाचा भक्त हाच आनंदी किंवा स्थिर राहू शकतो. जे सकाम कर्मी आहे, जेव्हा सिद्धीच्या पाठी जे योगी आहेत, त्यांना सुद्धा अशी मनाची स्थिरता किंवा आनंद त्यांनाही मिळू शकत नाही. 71. हरे कृष्णा जी. विहाय कामान्य सर्वान् पुमांश्चरति निःस्पृहः निर्ममो निरहंकारः स शान्तिमधिगच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. ज्या मनुष्याने इंद्रिय तृप्तीच्या सर्व इच्छांचा त्याग केला आहे, जो निस्पृह अथवा इच्छारहित जीवन जगत आहे, ज्याने स्वामित्वाच्या भावनांचा पूर्णपणे त्याग केला आहे, ज्याच्या ठिकाणी मिथ्या अहंकार नाही, तोच केवळ खरी शांती प्राप्त करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे आता ज्याने सर्व इच्छांचा त्याग केलेला आहे, जो इंद्रियांच्या विषयांकडे जात नाही, असाच जो माणूस आहे किंवा भक्त आहे, तो शांती प्राप्त करू शकतो. आता वास्तविक निस्पृहपणा म्हणजे इच्छा नष्ट करण्याची कृत्रिम प्रयत्न नसून श्रीकृष्णाची संतुष्टी करणे. म्हणजे कुठलीही इच्छा तुमच्या मनामध्ये असेल, ती फोर्सफुली तुम्ही बंद केली तर परत कधीतरी आयुष्यामध्ये ती येणार. पण असं न करता जेव्हा आपली इंद्रिय आपण कृष्णाकडे वळवतो, कृष्णाच्या संतुष्टीसाठी आपण प्रयत्न करतो, तेव्हा तो इच्छारहित होतो. त्याला इंद्रियांची इच्छा कधी डिस्टर्ब करत नाही. आता शेवटचा श्लोक बघूया आपण. हरे कृष्णा. एषा ब्राह्मी स्थिती पार्थ नैनां प्राप्य विमुह्यति स्थित्वा स्यामंत कालेपि ब्रह्म निर्वाणमृच्छति. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आध्यात्मिक आणि दिव्य जीवनाचा हाच मार्ग आहे आणि याची प्राप्ती झाल्यावर मनुष्य मोहित होत नाही. मृत्यूच्या शेवटच्या क्षणीही जर एखादा याप्रमाणे स्थित असेल तर तो भगवत धामात प्रवेश करू शकतो. हरे कृष्ण. म्हणजे इकडे सांगितलंय, परत 8व्या अध्यायात सांगितलेलं आहे की अंतकाळी जेव्हा तुम्ही कृष्णाचं स्मरण करता, तेव्हा तुम्हाला कृष्णाची प्राप्ती होते. आता हा जो याचं तात्पर्य आपण सगळं वाचायचंय. हा, चालेल. हरे कृष्ण. मनुष्याला कृष्ण भावनेची किंवा दैवी जीवनाची प्राप्ती त्वरित एका क्षणातही होऊ शकते किंवा त्याला लक्षावधी जन्मानंतरही कृष्ण भावनेची प्राप्ती होऊ शकणार नाही. ही केवळ सत्य जाणून घेण्याची आणि सत्याचा स्वीकार करण्याची गोष्ट आहे. खटवांग महाराजांनी श्रीकृष्णांना शरण जाऊन जीवनाच्या या स्थितीची प्राप्ती आपल्या मृत्यूच्या केवळ काही क्षणापूर्वीच केली. हरे निर्वाण. कृष्ण. आता हरे. हे जे खटवांग महाराज होते, हे खूप मोठे योद्धे होते आणि एकदा देवतांवर असुरांनी प्रहार केला. तेव्हा हे जे खटवांग महाराज होते, त्यांना इंद्रानी बोलवलं आणि त्यांना सांगितलं की तू तर तिन्ही लोकात खूप मोठा योद्धा आहेस, तर जरा आम्हाला मदत कर. म्हणून हे खटवांग महाराज आहे, यांनी देवतांना खूप मदत केली. आणि मग मदत केल्यानंतर ते सगळे देवदेवता यांच्यावर खुश झाले की, आणि ते म्हणायला लागले की तुम्हाला काय वरदान पाहिजे, तुम्ही मागा. पण हे जे खटवांग महाराज होते, ते म्हणाले की मला माझा शेवटचा क्षण
कधी असणार आहे हे सांगू शकाल का तुम्ही? मग ते देवदेवता म्हणाले बरं आम्ही सांगू. आणि त्यांनी सांगितलं आता काही क्षणातच तुझा मृत्यू तुला येणार आहे. मग जेव्हा त्यांना समजलं हे लगेच समाधिस्थ झाले. कृष्णावर त्यांनी आपली इंद्रिय केंद्रित केली आणि मग त्यांना कृष्ण प्राप्ती झाली. अशी ती गोष्ट आहे. पुढे. निर्वाण म्हणजे भौतिक जीवनाचा अंत करण्याचा मार्ग होय. बौद्ध तत्वज्ञानानुसार भौतिक जीवन संपल्यानंतर सर्व काही शून्य होऊन जाते. पण भगवद्गीतेची शिकवण निराळी आहे. वास्तविक जीवनाचा प्रारंभ भौतिक जीवन संपल्यावर होतो. स्थूल भौतिकवाद्यांनी इतके जाणणे पुरेसे असते की या भौतिकवादी जीवनाचा शेवट केला पाहिजे. परंतु प्रगत अध्यात्मवाद्यांच्या दृष्टीने या भौतिक जीवनानंतर निराळे असे दुसरे जीवन असते. वर्तमान जीवनाचा अंत होण्यापूर्वी सुदैवाने एखादा जर कृष्ण भावना भावित झाला तर त्याला त्वरित ब्रह्मनिर्वाणाची स्थिती प्राप्त होते. भगवत धाम आणि भगवंतांची भक्तिपूर्ण सेवा यामध्ये काहीच भेद नाही. भक्तिमय सेवा आणि भगवत धाम असे दोन्हीही परम किंवा आध्यात्मिक स्तरावर असल्याने भगवंतांच्या दिव्य भक्तिमय सेवेमध्ये संलग्न होणे म्हणजेच भगवत धामाची प्राप्ती केल्याप्रमाणे आहे. हरे कृष्ण. म्हणून बघा जे भक्त आहेत आता प्रल्हाद महाराज ज्यांनी 7व्या स्कंदामध्ये जी प्रार्थना केलेली आहे, श्रील प्रभुपाद म्हणतात की तीच प्रार्थना आपण सुद्धा केली पाहिजे की देवा तू मला कुठेही ठेव, मला नरकात ठेवलंस तरी चालेल, पण मला तुझ्या स्मरणात ठेव, मला कधीही तुझं विस्मरण होऊ दे नको, एक क्षणही जाऊ दे नको की जेव्हा मला तुझं विस्मरण होईल. तर म्हणजे तुम्ही जेव्हा कृष्णाच्या स्मरणात राहता तेव्हा तुम्ही जणू काही भगवत धामातच असता. तुम्ही कृष्णाची सेवा करता तेव्हा तुम्ही जणू काही वैकुंठातच आहात. प्रभुपाद म्हणायचे की इस्कॉन म्हणजे तुम्हाला असं वाटतंय की हे मंदिर आहे, हे अमक्या अमक्या ठिकाणी अमक्या शहरात आहे, नाही, पण हे वैकुंठ आहे. पुढे. भौतिक जगतामध्ये इंद्रिय तृप्तीसाठी कर्म केले जाते, तर आध्यात्मिक जगतामध्ये कृष्ण भावना भावित कर्म केले जाते. वर्तमान जीवनात सुद्धा कृष्ण भावनेची प्राप्ती म्हणजे त्वरित ब्रह्मप्राप्ती होय. आणि जो कृष्ण भावनेमध्ये स्थित आहे त्याने निश्चितपणे भगवत धामात पूर्वीच प्रवेश केला आहे. ब्रह्म जडत्वाच्या अगदी विरुद्ध आहे. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक कर्माच्या स्तरावर नसणे होय. भगवद्गीतेमध्ये भगवंतांच्या भक्तिमय सेवेचा मोक्ष अवस्था म्हणून स्वीकार करण्यात आलेला आहे. सगुणान समत्तित्य ऐतान ब्रह्मभूयाय कल्पते. म्हणून ब्राह्मी स्थिती म्हणजे भौतिक बंधनातून मुक्तता होय. श्रील भक्तिविनोद ठाकूर यांनी हा भगवद्गीतेचा 2रा अध्याय म्हणजे संपूर्ण ग्रंथाचा सारांश आहे असे म्हटले आहे. कर्मयोग, ज्ञानयोग आणि भक्तियोग हे भगवद्गीतेमधील विषय आहेत. 2ऱ्या अध्यायात कर्मयोग आणि ज्ञानयोग यांची स्पष्टपणे चर्चा करण्यात आली आहे आणि ग्रंथाच्या निरूपणातील भक्तियोगाचे दर्शनही घडवले आहे. अशा रीतीने भगवद्गीतेच्या सांख्ययोग नामक 2ऱ्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बरं, काही तुम्हाला प्रश्न आहेत? माताजी रेकॉर्डिंग स्टॉप. ओके, थँक्यू.